या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन फीत कापून माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी केलेलं आहे। आता सर्व सन्माननीय अतिथी मंत्री महोदय या ठिकाणी या बालकांशी संवाद साधतायत। विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले हे विद्यार्थी त्यांच्याशी संवाद साधतायत। सर्व प्रमुख मान्यवर अर्थात आजचे प्रमुख उपस्थिती असलेले सन्माननीय केसरकर साहेब या विद्यार्थ्यांकडून त्यांच्या प्रयोगाच्या कौशल्याबद्दल माहिती घेत आहेत। सर्वांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगू इच्छितोय की संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 403 स्टॉल्स या ठिकाणी मांडणी स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहेत। म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातील प्रथम द्वितीय तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेले प्राथमिक गटातील विद्यार्थी, माध्यमिक गटातील विद्यार्थी, त्याचबरोबर माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक, परिचारक असे सर्व मान्यवर, असे सर्व विजेते स्पर्धक यांचे स्टॉल्स आपल्याला या विज्ञान प्रदर्शनात पाहायला मिळत आहेत। माननीय मंत्री महोदय या ठिकाणी सहभागी विद्यार्थ्यांशी शिक्षकांशी हितगुज करतील आणि नंतर मुख्य कार्यक्रमस्थळी येतील। पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी या कार्यक्रमासाठी ऑनलाईन पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब देखील उपस्थित राहणार आहेत आणि आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत। तत्पूर्वी सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर साहेब विविध विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांच्या प्रयोगाबद्दल माहिती घेत आहेत। राष्ट्रीय शैक्षणिक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे। या स्टॉल्सच्या भेटीनंतर आपले प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे आगमन करतील। यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी लेझिमच्या सहाय्यानं त्यांना व्यासपीठाकडे घेऊन येतील। त्यानंतर आजच्या शुभ प्रसंगी श्रीफळ वाढवून आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल। त्याचबरोबर दीप प्रज्वलनानं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल। सर्व प्रमुख मान्यवर सर्व स्टॉल्सना भेटी देऊन विद्यार्थ्यांकडून त्यांच्या प्रयोगाच्या साहित्याबद्दल, प्रयोगाच्या मांडणीबद्दल माहिती घेत आहेत। संपूर्ण जिल्ह्यातून म्हणजेच एकूण 36 जिल्ह्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून विविध स्पर्धक या ठिकाणी सहभागी आहेत। सन्माननीय मंत्री महोदय
या सर्व विद्यार्थ्यांशी हितगुज साधतायत. सन्माननीय डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांच्या शुभ हस्ते आपल्या प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. प्रमुख मान्यवर अर्थात सन्माननीय नामदार दीपक भाई केसरकर, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर या स्टॉल्सना भेट देत आहेत आणि विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवतायत. ज्या पद्धतीने या ठिकाणी नाईक मॅडमने उल्लेख केला की ही कौतुकाची थाप, ही शाबासकीची थाप विद्यार्थ्यांसाठी आयुष्यभर प्रेरणा देणारी राहणार आहे. आणि म्हणूनच आपले शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दीपक भाई केसरकर साहेब आवर्जून प्रथमच विद्यार्थ्यांच्या स्टॉलला भेट देत आहेत आणि त्यानंतर ते उद्घाटन सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहतील. या उद्घाटन सोहळ्यानंतर पुढील 5 दिवस हे प्रदर्शन आपणा सर्वांसाठी खुलं राहणार आहे याची आपणाला कल्पना आहेच. माननीय दीपकभाई पुन्हा एकदा पुढच्या विद्यार्थ्याकडे गेलेले आहेत, त्याच्याकडून माहिती घेत आहेत. उपस्थितांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की हा विज्ञान प्रदर्शन सोहळा पुढील 5 दिवस याच ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 8 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा साधारण अशा पद्धतीचं असेल. सर्वप्रथम प्रत्येक दिवशी विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक कलागुणांना वाव मिळावा म्हणून वैज्ञानिक कुशल व्यक्तीकडून या ठिकाणी प्रत्येक दिवशी सायन्स टॉक होणार आहे. त्यानंतर दिवसभर आपले संपूर्ण जिल्ह्यातून आयोजित केलेले, निमंत्रित केलेले एकूण 50 परीक्षक या सर्व स्टॉल्सचं परीक्षण करणार आहे आणि उपस्थित सर्व विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धक विद्यार्थ्यांसाठी सायंकाळी 6 वाजता मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार आहेत याची सर्वांनी नोंद घ्या. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे की पुढील 5 दिवस देखील आपल्या पालकांसमवेत आपण या स्टॉल्सला भेट द्यावी. पुढे 5 दिवस चालणार आहे विज्ञान प्रदर्शन. गेल्या 4 दिवसापासून खरोखर चालू असल्यासारखंच आहे. संपूर्ण सावंतवाडी अगदी विज्ञानमय झाल्यासारखी भासत आहे. अगदी काटेकोर नियोजनाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. प्रत्येक गोष्ट ही शिस्तबद्ध आणि पद्धतशीरपणे चालत आहे. संपूर्ण अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टींवर पूर्णतः नजर ठेवून आहे आणि त्यामुळेच एक सुंदर आखीव रेखीव असं विज्ञान प्रदर्शन आणि त्याचा कार्यक्रम 5 दिवस आपण सावंतवाडीकर अनुभवणार आहोत. जिल्ह्यातील मुलं अनुभवणार आहेत आणि हाच घाट घातला होता केवळ याच गोष्टीसाठी आपल्याला आपल्या जिल्ह्यातील मुलांना याचा अनुभव घेता यावा म्हणून हे कधीही 50 वर्ष न झालेलं असं विज्ञान प्रदर्शन 51व्या वर्षी केवळ आणि केवळ दीपकभाईच्या आग्रहामुळे आपल्या सगळ्यांसाठी बघायला आणि अनुभवायला मिळणार आहे. अगदी खरं आहे मॅडम. ज्या पद्धतीने आपण उल्लेख केला की गेल्या 50 वर्षात ही गोष्ट आपल्या सिंधुदुर्गाला शक्य झाली नाही, ते 51व्या वर्षी थेट बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन अर्थात राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन या सिंधुदुर्गामध्ये प्रथमच संपन्न होत आहे. आणि ज्या पद्धतीने आता उल्लेख केला त्याच पद्धतीने आपल्या सन्माननीय शिक्षण मंत्री साहेबांनी हा अट्टाहास पकडला आणि म्हणूनच 51व्या वर्षी हे राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सिंधुदुर्गामध्ये संपन्न होत आहे. अगदी थोडक्यात या कार्यक्रमाची रूपरेषा, आज या ठिकाणी 3 विविध कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळे संपन्न होणार आहे.
यामध्ये विज्ञान प्रदर्शन सोहळा, त्याचबरोबर भूमिपूजन सोहळा ज्यामध्ये नळपाणी योजना सावंतवाडी याचा भूमिपूजन सोहळा, त्याचबरोबर माझगाव धरण भूमिपूजन सोहळा असे 3 कार्यक्रम प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम चालू असतानाच आपले प्रमुख उद्घाटक अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब ऑनलाईन पद्धतीने आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. उशिराने उपस्थित झालेल्या काही प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितोय की आपल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं आजच्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये या जिमखाना मैदानावर आगमन झालेलं आहे. प्रमुख मान्यवर सर्व स्टॉल्सना भेट देत आहेत आणि विद्यार्थ्यांशी हितगुज साधतायत. यानंतर काही वेळातच सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील आणि आजच्या सोहळ्याला सुरुवात होईल. हॅलो हॅलो हॅलो. सर्वांच्या माहितीसाठी हॅलो पुन्हा एकदा उपस्थितांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय हॅलो हॅलो पुन्हा एकदा उपस्थितांसाठी सांगू इच्छितोय की आपल्या प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपले शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दीपक भाई केसरकर साहेब आणि इतर सर्व मान्यवर विद्यार्थ्यांच्या या स्टॉल्सना भेट देत आहेत. पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की संपूर्ण जिल्ह्यामधून, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून आणि विविध जिल्ह्यामधून एकूण 401 ते 411 यापर्यंत स्टॉल्स सहभागी झालेत. यामध्ये काही विद्यार्थी आहेत, काही शिक्षक आहेत जे नामांकन प्राप्त आहेत, म्हणजेच प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त केलेले आहेत. थोडासा इको द्या ना तेव्हा कोणीतरी हॅलो आहे.
पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी पुढील 5 दिवस म्हणजे 14 तारीख पर्यंत याच ठिकाणी या जिमखाना मैदानावर प्रत्येक दिवशी सकाळपासून सायंकाळी 8 वाजेपर्यंत म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत हा विज्ञान प्रदर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. यामध्ये विविध विद्यार्थी, विविध शाळांचे विद्यार्थी प्रत्येक दिवशी प्रत्येक तालुक्यामधून या विज्ञान प्रदर्शनाला भेट देणार आहेत, जेणेकरून या विज्ञान प्रदर्शनामार्फत विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनास विकसित होण्याला हातभार लाभणार आहे. आणि हाच उद्देश उराशी बाळगून सन्माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर साहेब यांनी हा उद्घाटन सोहळा, त्याचबरोबर हा विज्ञान प्रदर्शन सोहळा आपल्या सावंतवाडीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. अगदी थोड्याच वेळात सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील आणि आजच्या सोहळ्याला सुरुवात होईल. या विज्ञान प्रदर्शनामध्ये 400 पेक्षा जास्त प्रतिकृती प्रकल्प आहेत आणि महाराष्ट्राच्या सगळ्या भागातून हे विद्यार्थी सावंतवाडीमध्ये दाखल झालेले आहेत. प्रत्येकालाच अर्थातच वाटत असणार दीपकबाईंनी आपल्या प्रकल्पाची माहिती घ्यावी, पण जेवढे शक्य आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत दीपकबाई जाऊन पोहोचत आहेत, त्यांचं कौतुक करत आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेत आहेत. अगदी बरोबर आहे मॅडम. ज्या पद्धतीने आपण उल्लेख केला की प्रत्येकालाच वाटत असेल की या शिक्षण खात्यातील मंत्री महोदय अर्थात शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांनी आपल्या स्टॉलला भेट द्यावी आणि आपल्याकडून माहिती घ्यावी. परंतु सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की आपले सन्माननीय मुख्यमंत्री साहेब जेव्हा ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित राहतील तेव्हा मात्र सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील. तोपर्यंत आपले प्रमुख मान्यवर या स्टॉल्सना भेट देत आहेत. दादा म्युझिक. सर्व उपस्थितांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगू इच्छितोय, जेव्हा आपले प्रमुख उद्घाटक अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब अर्थात माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहतील त्याच वेळी आपले सर्व मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील. तोपर्यंत या सर्व स्टॉल्सना आपले प्रमुख मान्यवर भेट देऊन विद्यार्थ्यांशी हितगुज साधणार आहेत. इथं उपस्थित असलेले विज्ञानप्रेमी आणि सर्व विद्यार्थी विज्ञानप्रेमी, आपणासाठी एक छोटंसं निवेदन आहे.
या ठिकाणी मान्यवर अतिथी सर्व उपस्थित झालेले आहेत. फक्त ते इथं जे प्रकल्प ठेवलेले आहेत, विज्ञान प्रदर्शन जे आहे त्याच्या स्टॉल्सना भेटी देत आहेत आणि त्यानंतर ते इथे येणार आहेत. मला माहिती आहे थोडासा वेळ या ठिकाणी होतोय, पण या विद्यार्थ्यांकडनं जाणं, त्यांचं कौतुक करणं, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं हे तितकंच महत्वाचं आहे. पण इथं थोडासा उकाडा वाढतो आहे याचीही आम्हा सर्वांना कल्पना आहे. थोडंसं सहकार्य करा. आपल्या पर्यंत बिस्किट्स आणि पाण्याची सोय केलेली आहे. तुमच्यापर्यंत स्वयंसेवक बिस्किट्स आणि पाणी घेऊन येतील. इथं थोडासा उकाडा वाढतो आहे, पण तरीही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. अगदी बरोबर आहे मॅडम. ज्या पद्धतीने आपण उल्लेख केला की थोडासा या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी की ज्या पद्धतीने आपण उल्लेख केला, आमचे व्हॉलंटियर्स अर्थात स्वयंसेवक, यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकचे विद्यार्थी, त्याचबरोबर यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसीचे विद्यार्थी आपल्यापर्यंत खाऊ वाटप करतायत, त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था करतायत. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की हा परिसर अतिशय आपण सुसज्ज ठेवलाय, त्याचबरोबर स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलाय. त्यामुळे बिस्किट्सचे रॅपर्स जे असतील ते कृपया आपण डस्टबिन मध्ये टाका. ही महत्वाची सूचना. कोणत्याही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जो कचरा असेल तो कृपया डस्टबिन मध्ये टाकावा, त्याची देखील व्यवस्था याच ठिकाणी करण्यात आली आहे. पुन्हा एकदा सर्व उपस्थितांच्या माहितीसाठी, जोपर्यंत आपले सन्माननीय मुख्यमंत्री साहेब ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होत आहेत, तोपर्यंत आपले प्रमुख मान्यवर या सगळ्या स्टॉल्सना भेट देऊन विद्यार्थ्यांशी हितगुज साधतायत. काही उशिराने उपस्थित झालेल्या प्रेक्षक वर्गासाठी आणि उपस्थितांसाठी सांगू इच्छितोय की हे आपलं 51वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच संपन्न होत आहे. गेली 50 वर्ष जे कार्य या सिंधुदुर्गामध्ये होऊ शकलं नाही, ते थेट 51व्या वर्षी या सिंधुदुर्गामध्ये शक्य झालंय. आणि त्याचे सर्व अर्थात सन्माननीय शिक्षण मंत्री दीपक भाई केसरकर साहेब यांच्या अट्टाहासामुळे या 51व्या वर्षी सावंतवाडीच्या या जिमखाना मैदानावर हे बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन संपन्न होत आहे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 36 जिल्ह्यामधून 400 पेक्षा जास्त स्टॉल्स उपस्थित आहेत. त्याचबरोबर यामध्ये प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, शिक्षक आणि परिचारक अशा पद्धतीचे सर्व स्पर्धक या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, जे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी उपस्थित असतील. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब हे देखील ऑनलाईन पद्धतीने आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय नामदार दीपक भाई केसरकर साहेब अर्थात शालेय शिक्षण मंत्री व मराठी भाषा मंत्री सन्माननीय दीपक भाई केसरकर हे देखील उपस्थित आहेत. शालेय शिक्षण मंत्री व मराठी भाषा मंत्री सन्माननीय दीपक भाई केसरकर हे देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार आहेत सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब. त्याचबरोबर संचालक साहेब सन्माननीय राहुलजी रेखावार, जिल्हाधिकारी सन्माननीय किशोरजी तावडे साहेब. त्याचबरोबर प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग माननीय मकरंदजी देशमुख साहेब. त्याचबरोबर माननीय श्री सौरभ कुमार अग्रवाल साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा. त्याचबरोबर माननीय श्री कृष्णकुमार पाटील साहेब, संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक संशोधन मंडळ पुणे. त्याचबरोबर
माननीय डॉक्टर श्रीमती अर्चना सावंत, त्याचबरोबर कुणकेरी गावच्या सरपंच माननीय श्रीमती सोनाली सावंत मॅडम, त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर राधा अतकरी मॅडम, त्याचबरोबर सन्माननीय महेश सोते साहेब, माननीय श्री सागर साळुंके साहेब, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी साहेब कुडाळकर साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आजचा हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. पुढील 5 दिवस हे विद्यार्थी, संपूर्ण महाराष्ट्रातून उपस्थित झालेले विद्यार्थी याच ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 8 वाजेपर्यंत असणार आहेत. तेव्हा उपस्थित प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की जर आपले कोण नातेवाईक, त्याचबरोबर आपल्या माहितीतील विद्यार्थी असतील तर कृपया या 5 दिवसांमध्ये त्यांना या स्टॉल्सची भेट घडवून द्या, जेणेकरून त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर या ठिकाणी सायन्स टॉक म्हणजे वैज्ञानिक माहिती वैज्ञानिक तंत्रज्ञांकडून होणार आहे. त्यामध्ये प्रमुख प्रत्येक दिवशी मुख्य माहिती दर्शक अर्थात सन्माननीय प्रमुख अतिथी प्रत्येक दिवशी वैज्ञानिक माहिती देऊन विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करतील. त्याचबरोबर कोकण सात लाईव्ह मार्फत याचं थेट प्रक्षेपण होत आहे. त्याचबरोबर सर्व उपस्थित पत्रकार बांधव देखील आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्व उपस्थितांचं अगदी मनापासून आम्ही स्वागत करू इच्छितोय. इथं उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा एक निवेदन आहे. आपल्यापर्यंत बिस्किट्स येऊन पोचलेली असतील, बिस्किट जर खाऊन झालेली असतील तर त्याचे रॅपर्स इथंच कुठेही टाकू नका. आपल्याला हाच परिसर स्वच्छ ठेवायचा आहे, आपली सावंतवाडी स्वच्छ ठेवायची आहे. त्याच्यामुळे कुठेही ते रॅपर्स इथंच टाकू नका. बाजूला डस्टबिन ठेवलेले आहेत तिथं ठेवा. आणि पहिल्याच स्टॉलमध्ये तुमच्यासाठी पाण्याचीही व्यवस्था केलेली आहे. आपण जर आपल्या बॉटल्स आणलेल्या नसतील तर तिथं तुमच्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांच्या माहितीसाठी आजच्या या व्यासपीठावर 3 विविध कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा सन्माननीय नामदार आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते 3 विविध कार्यक्रमांचं उद्घाटन होणार आहे. त्यामध्ये 51वे बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन, त्याचबरोबर नळ पाणी योजना सावंतवाडी याचा भूमिपूजन सोहळा याच ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. त्याचबरोबर माझगाव धरण भूमिपूजन सोहळा याच ठिकाणी संपन्न होणार आहे. तेव्हा उपस्थितांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की आजच्या या उद्घाटन प्रसंगी एकूण 3 वेगवेगळ्या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. दादा म्युझिक.
ज्या पद्धतीने आपण या स्क्रीनवर पाहतात, अतिशय सुसज्ज असं नियोजन पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणी प्राथमिक विभागासाठी वेगळं कोडिंग केलं गेलंय, त्यानुसार त्यांची मांडणी केली गेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार विद्यार्थ्यांच्या प्रयोगाची मांडणी केली गेली आहे आणि त्यानुसार परीक्षण होणार आहे. त्यामध्ये एकूण 50 परीक्षक निमंत्रित केले गेलेत आणि त्यानंतर परीक्षण संपन्न होणार आहे. अगदी अभिमानाने सांगावं असं वाटतंय की सन्माननीय अतिशय अभिमानानं सांगावं असं वाटतंय की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेबांच्या म्हणजेच शिक्षण मंत्री साहेबांच्या या अट्टहासामुळे आणि त्यांच्या आग्रहामुळे जे 50 वर्षात शक्य होऊ शकलं नाही, ते थेट 51व्या वर्षी या सिंधुदुर्गामध्ये आणि आपल्या या सुंदरवाडीमध्ये ते शक्य झालंय. अर्थात हे बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन 50 वर्षाच्या दीर्घ काळानंतर सावंतवाडीमध्ये आणि सिंधुदुर्गामध्ये प्रथमच संपन्न होत आहे. ज्या पद्धतीने सन्माननीय शिक्षण मंत्री साहेबांनी शिक्षण खात्यामध्ये अमूलाग्र बदल केलेत, त्याचाच एक नमुना म्हणजे आपल्या सिंधुदुर्गामध्ये या पद्धतीचं राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन संपन्न होत आहे. माननीय शिक्षण मंत्री महोदय, आपण या ठिकाणी पाहतोय प्रत्येक विद्यार्थ्यांकडून माहिती घेत आहेत आणि विद्यार्थी सुद्धा धीटपणाने ही माहिती आपल्या शिक्षण मंत्री महोदयांसमोर मांडतायत. या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय जो आहे तो समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा निश्चित केलेला आहे. सामाजिक पर्यावरणाला अनुकूल आणि सध्याच्या काळाची गरज लक्षात घेऊन मुख्य विषयाला अनुसरून जे विषय निर्धारित केलेले आहेत ते म्हणजे आरोग्य, जीवन, शेती, दळणवळण, वाहतूक आणि संगणकीय विचार या विषयांना अनुसरून आता महाराष्ट्रातली ही पहिल्या क्रमांकाची मुलं प्रकल्प सादर करणार आहेत. या प्रदर्शनामध्ये राज्यातील 35 जिल्हे आणि मुंबईतील 2 उपविभाग अशा एकूण 37 जिल्ह्यातील विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झालेले आहेत. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या प्रदर्शनाचा लाभ घेता यावा, त्यांनाही नवनिर्मितीची प्रेरणा मिळावी यासाठी हा अट्टहास आहे. या ठिकाणी हे प्रदर्शन घेण्यापाठीमागे हाच मुख्य उद्देश आहे आणि येत्या 5 दिवसांमध्ये सावंतवाडी शहराबरोबरच आपल्या जिल्ह्यातील 8ही तालुक्यातील बहुतांशी विद्यार्थी, जवळजवळ दिवसाला 1000 ते 2000 विद्यार्थी या प्रदर्शनाला भेट देऊ शकतील अशा प्रकारची पूर्णपणे योजना तयार केलेली आहे. त्याचं नियोजन केलं गेलेलं आहे. म्हणजे अगदी वैभववाडी तालुक्यातील विद्यार्थी आणि या बाजूला दोडामार्ग तालुक्यातील विद्यार्थी सुद्धा या प्रदर्शनासाठी निश्चित भेट देईल. त्या प्रकारची वाहन व्यवस्था सुद्धा त्यांच्यासाठी केलेली आहे. इथपर्यंत काटेकोर नियोजन सर्व शिक्षण विभाग यांच्या नियोजनाखाली गेले 15 दिवस चालू आहे. अगदी बरोबर आहे मॅडम. ज्या पद्धतीने आता उल्लेख केला गेला की प्रत्येक दिवशी या विज्ञान प्रदर्शनासाठी प्रत्येक
तालुक्यातून विविध विद्यार्थी, विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. त्यासाठी एसटी सुविधा विद्यार्थ्यांसाठी ठेवलेली आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप देखील आहे. हे काही विद्यार्थी काही तालुक्यातील सकाळच्या सत्रात भेट देतील, तर काही विद्यार्थी दुपारच्या सत्रात भेट देतील. यामध्ये अतिशय नियोजनाची सुसूत्रता आपल्याला प्रत्येक दिवशी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर ही वैज्ञानिक जत्रा पुढील 5 दिवस अशाच पद्धतीनं रुधिंगत होणार आहे. सर्व उपस्थितांसाठी सूचना आहे की आपण कृपया आपल्या शेजारील विद्यार्थी असतील, त्याचबरोबर काही पालक असतील, तर त्यांना कृपया आपण या वैज्ञानिक प्रदर्शनाला येण्यासाठी निमंत्रित करावं. अगदी थोड्याच वेळात प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होईल आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल. ज्या पद्धतीनं नियोजनाचा उल्लेख केला, सांगू इच्छितोय की प्रत्येक दिवशी एकंदर 3 तालुक्यांचे विद्यार्थी या कार्यक्रमाला भेट देतील आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतील. प्रत्येक स्टॉल्सना भेट देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांकडून त्या वैज्ञानिक संकल्पनेमागील रहस्य जाणून घेतील आणि आपल्या विज्ञानाची संकल्पना वृद्धिंगत करतील. 400 पेक्षा जास्त विद्यार्थी, 400 पेक्षा जास्त स्टॉल्स या सिंधुदुर्गात प्रथमच एकाच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि ज्यांच्या या संकल्पनेतून हे आज उभारलेलं वैज्ञानिक जत्रा, ही जत्रा आपल्याला पाहायला मिळते, तेच बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचे संकल्पनेचे सर्वेसर्वा सन्माननीय दीपक भाई केसरकर प्रत्येक स्टॉल्सना भेट देऊन विद्यार्थ्यांशी हितगुज साधतायत. अगदी थोड्याच वेळात जेव्हा आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहतील, तेव्हा आपले हे सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील. या विज्ञान प्रदर्शनाची संकल्पना अगदी थोडक्यात सांगू इच्छितोय. सर्वप्रथम तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शन संपन्न होतं. तालुका स्तरातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा क्रमांकाचे विद्यार्थी, विजेते स्पर्धक निवडले जातात. त्यामध्ये शिक्षक असतील, त्याचबरोबर परिचारक असतील. हे 3 क्रमांक पुढील टप्प्यामध्ये म्हणजेच जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी होतात. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं विज्ञान प्रदर्शन आणि त्यातून सहभागी झालेले आणि विजेते असलेले 3 माध्यमिक विभागातील स्पर्धक, 3 प्राथमिक विभागातील स्पर्धक, 3 विजेते शिक्षक आणि 3 परिचारक हे देखील आजच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी आहेत. आपल्या सिंधुदुर्ग वासियांसाठी ही देखील फार अभिमानाची गोष्ट आहे. प्रत्येक जिल्ह्यातून जेव्हा 3 विद्यार्थी उत्तीर्ण होतात, त्यामध्ये विद्यार्थी गट माध्यमिक, विद्यार्थी गट प्राथमिक, त्याचबरोबर माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक आणि परिचारक यातील हे विजेते स्पर्धक थेट राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी होतात. आणि तेच राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन या सुंदर वाडीमध्ये आजच्या या शुभदिनी संपन्न होत आहे. आपण देखील उपस्थित सर्व भाग्यवान रसिक प्रेक्षक आहोत. त्याचबरोबर कार्यरत असलेले प्रत्येक शिक्षक, प्रत्येक येथील सहकारी मंडळ हे सर्व भाग्यवान आहे. कारण जे 50 वर्षात घडलं नाही ते या 2023-24 या शैक्षणिक वर्षात घडतंय. आणि म्हणूनच प्रत्येक विद्यार्थ्यांशी हितगुज साधतायत आपले शिक्षण मंत्री. आपले स्वयंसेवक म्हणून कार्यरत आहेत यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकचे विद्यार्थी, त्याचबरोबर यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकचे विद्यार्थी, त्याचबरोबर फार्मसीचे विद्यार्थी, त्याचबरोबर लेझिमच्या सहाय्याने स्वागत होईल आणि स्वागत करणारे विद्यार्थी
यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी. सर्वांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा या पद्धतीचा सोहळा हा प्रत्येक सिंधुदुर्ग वासियांसाठी अभिमानास्पद आहे. कारण गेल्या 50 वर्षानंतर हे प्रथमच घडतंय. या पद्धतीचं बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सिंधुदुर्गामध्ये प्रथमच संपन्न होत आहे. मुलांसाठी पुन्हा एकदा छोटीशी सूचना आहे. ऊन वाढत आहे, थोडासा त्रास होणार आहे. तुमच्याकडे जर पाणी बॉटल्स असतील तर त्यातलं पाणी थोडं थोडं पीत राहा. इथं सुद्धा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पहिल्याच स्टॉलमध्ये पाणी उपलब्ध आहे तुम्हाला, तिथेही जाऊन तुम्ही पाणी पिऊ शकताय. मंत्री महोदय ही सगळी पाहणी करून, विज्ञान प्रदर्शनामधील सगळ्या प्रकल्पांची पाहणी करून, जेवढे शक्य होतील तेवढ्या प्रकल्पांची पाहणी करून माननीय मंत्री महोदय आणि सर्व अतिथीगण या ठिकाणी येणार आहेत. तोपर्यंत आपणासाठी ही छोटीशी सूचना होती. त्याचबरोबर अजून एक सूचना आहे. काही तालुक्यातील विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांसमवेत या विज्ञान प्रदर्शनाला भेट द्यायला आलेले आहेत. आपल्या आयोजकांच्या वतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला फूड पॅकेट्स दिली जाणार आहेत. तरी उपस्थित असलेल्या शिक्षक वर्गाला सूचना आहे की आपल्या उपस्थितीची नोंद आपण व्यासपीठा शेजारी येऊन करायची आहे, जेणेकरून आपले सर्व विद्यार्थी प्रथम फूड पॅकेट्सचा लाभ घेतील आणि त्यानंतर या विज्ञान प्रदर्शनाला उपस्थित राहतील. स्वयंसेवकांसाठी सूचना आहे की आपण जे पत्रकार बांधव उपस्थित आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर प्रमुख अतिथी सर्व आहेत, यांच्यासाठी कृपया पाण्याची व्यवस्था करावी. आपले पॉलिटेक्निकचे विद्यार्थी आणि फार्मसीचे विद्यार्थी या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून उपस्थित आहेत. सर्वांना विनंती आहे की आपण पाण्याची व्यवस्था करावी. आपल्या सर्व मान्यवरांना, उपस्थित पत्रकार बांधवांना या ठिकाणी पाण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांच्यापर्यंत देखील पाण्याचं वाटप व्हावं. उपस्थितांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की आपण एकंदर हा विचार करत असाल की मंत्री महोदय सर्व स्टॉल्सना भेट देणार आहेत का, कारण एकूण 400 पेक्षा जास्त स्टॉल्स या ठिकाणी आहेत. ज्या पद्धतीने उल्लेख केला की यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक आहेत, परंतु जी सूचना आली आहे त्याचा मी उल्लेख करू इच्छितोय की ज्यावेळी आपल्या ऑनलाईन पद्धतीने या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब उपस्थित राहतील तेव्हा आपले सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील
आणि आजच्या सोहळ्याला सुरुवात होईल. म्युझिक जरा स्वयंसेवक विद्यार्थ्यांना सूचना आहे. आपण समोर जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करावी. स्वयंसेवक कृपया आपणास विनंती आहे की समोर आपले मान्यवर उपस्थित आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था करावी. अगदी काही वेळातच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सन्माननीय नामदार डॉक्टर एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहतील. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन होईल. ते जेव्हा ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहतील त्यानंतर सर्व प्रमुख मान्यवर या व्यासपीठावर विराजमान होतील. सर्वप्रथम श्रीफळ वाढवून आजच्या या शुभदिनी कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. त्यानंतर दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्यानंतर सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील. तत्पूर्वी ज्या पद्धतीने आपण या स्क्रीनवर पाहतात आपले सर्व प्रमुख मान्यवर अर्थात आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर साहेब या सहभागी विद्यार्थ्यांचे स्पर्धक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांच्याशी हितगुज साधतायत आणि त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्या संकल्पनेतून जाणून घेतायत. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, शालेय शिक्षण क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, त्याचबरोबर राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर, विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक आणि योजना विभाग सिंधुदुर्ग, त्याचबरोबर जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग आणि यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं 51वे राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन 2023-26.
अगदी थोड्याच वेळात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की आपल्या प्रमुख मान्यवरांचं या विज्ञान प्रदर्शन सोहळ्याच्या निमित्तानं, या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं सावंतवाडीच्या अर्थात सुंदरवाडीच्या या जिमखाना मैदानावर आगमन काही वेळापूर्वीच झालेलं आहे. परंतु आपले प्रमुख मान्यवर, या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे जेव्हा ऑनलाईन पद्धतीनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील, त्यावेळी सर्व इतर मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होतील. आजच्या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री नारायणराव राणे साहेब देखील ऑनलाईन पद्धतीनं आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब हे देखील आजच्या कार्यक्रमासाठी ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या उपस्थितीनंतर या व्यासपीठावर आजच्या 51व्या बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सोहळ्याच्या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आपले स्वयंसेवक विद्यार्थी यशवंतराव भोसले पॉलिटेक्निक, त्याचबरोबर यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसी अँड डी फार्मसी हे विद्यार्थी या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर विविध शाळांमधून विद्यार्थी या विज्ञान प्रदर्शनासाठी सहभागी आहेत. सर्वांना प्रमुख मान्यवर आता व्यासपीठाच्या दिशेने मार्गक्रमित होणार आहेत. सर्व YBIS चे लेझिम सादर करणारे विद्यार्थी हे कृपया सर्व विद्यार्थ्यांनी लेझिम साठी उपस्थित राहावं. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली सन्माननीय मंत्री महोदय आणि सर्व अतिथीगण, विज्ञान प्रदर्शनातील स्टॉल्सची पाहणी करून आता काही वेळातच मुख्य कार्यक्रमासाठी व्यासपीठाकडे येतील. येत असताना अर्थातच
यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी लेझिम पथकाने त्यांचं स्वागत करणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल आणि त्यानंतर सर्व मान्यवर अतिथी व्यासपीठावर येतील. त्यानंतर राष्ट्रगीत होईल, महाराष्ट्र गीत होईल. यासाठी मी आपणाला पुन्हा एकदा निवेदन करते, राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतासाठी आपण सर्वांनी नंतर उभं राहायचं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन सन्माननीय मंत्री महोदयांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. सन्माननीय मान्यवर अर्थात महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांचं व्यासपीठाच्या दिशेनं आगमन होत आहे. YBIS चे लेझिम करणारे विद्यार्थी सर्व मान्यवरांना व्यासपीठाच्या दिशेनं घेऊन येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत माननीय श्री राहुल रेखावार, माननीय श्री किशोर तावडे साहेब जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, माननीय श्री मकरंद देशमुख साहेब प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, मान्यवरांना त्याचबरोबर विनंती अतकरी आहे मॅडम, या सर्वांच्या सोबत सर्व माननीय अतिथी व्यासपीठाकडे येतील. मी मान्यवरांना विनंती करते त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन आपल्या शुभ हस्ते करावं आणि कार्यक्रमाचं विधिवत उद्घाटन करावं. सर्व मान्यवरांच्या शुभ दीप प्रज्वलनानं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. सर्व उपस्थितांना सांगू इच्छितोय की या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे आणि कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. हॅलो, 51व्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सन 2023-24 जे आपल्या सिंधुदुर्गामध्ये सावंतवाडी नगरीमध्ये संपन्न होत आहे. गेल्या 50 वर्षांमध्ये महाराष्ट्रात इतर ठिकाणी झालेलं हे संमेलन आज विज्ञान प्रदर्शन 51वं विज्ञान प्रदर्शन शिक्षण मंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांच्यामुळेच केवळ या ठिकाणी आपल्या सावंतवाडी नगरीमध्ये हे संपन्न होत आहेत. आपण सर्वजण खरोखरच भाग्यवान आहोत. असा एक सोहळा आपल्याला याची डोळी याची देही बघायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या विज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी, विज्ञानाच्या जवळ नेण्यासाठी दीपकभाईंनी हे प्रदर्शन आपल्या सावंतवाडीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेलं आहे. सन्माननीय अतिथींच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. सन्माननीय शिक्षण मंत्री साहेब दीपकभाई केसरकर यांच्या शुभ हस्ते आजच्या विज्ञान प्रदर्शनाचं बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा श्रीफळ वाढवून होतोय. या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजक आहेत यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल, भोसले नॉलेज सिटी, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर, विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक योजना विभाग सिंधुदुर्ग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग आणि यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी संपन्न होत आहे. व्यासपीठावर मंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. सुस्वागतम. च्या संयुक्त विद्यमाने 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी संपन्न होत आहे. व्यासपीठावर मंत्री महोदयांचं आगमन
आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व मान्यवर व्यासपीठाकडे विराजमान होत आहेत आणि आजच्या उद्घाटन सोहळ्याचं या ठिकाणी सुरुवात होते. सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं आणि आजच्या या सोहळ्याला आम्ही सुरुवात करत आहोत. सर्व प्रमुख पाहुणे विराजमान झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं आणि महाराष्ट्र गीतानं होणार आहेत. सर्वप्रथम सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठावर विराजमान होतील. उपस्थितांना सूचना आहे की आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात ही राष्ट्रगीतानं व्हावी. जन जनगण मन अधिनायक जय हे चालू केला. हॅलो, यानंतर महाराष्ट्र गीत होणार आहे. आपण सर्वांनी कृपया उभं राहायचं आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. स्थितीनं आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ओलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही दस्तराणी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. मी सर्व मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करते. त्याबरोबर आपण सर्वांनाही आसनस्थ होण्याची विनंती करते. कुणकेरी सरपंच, सन्माननीय कुणकेरी सरपंच सोनाली सावंत मॅडम इथं उपस्थित असतील, तर त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते.
तसेच माझगाव आणि कुणकेरीचे उपसरपंच सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. कार्यक्रमाला सुरुवात करूया. विज्ञान प्रेमीओ, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत. आजचा दिवस सिंधुदुर्ग वासियांसाठी आणि सावंतवाडीकरांसाठी सुद्धा आजी सोनियाचा दिनो बरसे अमृताचा गनो असंच म्हणावा लागेल. एका बाजूला निळाशार फेसाळणारा अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला हिरव्यागर्द एका बाजूला निळाशार फेसाळणारा अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला हिरव्यागर्द सह्याद्रीच्या रांगा यांच्या मध्ये पहुडलेला आपला सिंधुदुर्ग जिल्हा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आणि या पवित्र भूमीतील सावंतवाडी म्हणजे परमेश्वराला पहाटे पडलेलं एक अधुरं स्वप्न. अशा या ऐतिहासिक सुंदर पर्यटन आज 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी, शिक्षक, विज्ञानप्रेमी सहभागी झालेले आहेत. अशा या आनंद सोहळ्याचा उद्घाटन सोहळा आता संपन्न होत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांचंच स्वागत या ठिकाणी स्वागत गीताने होईल. मी यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांना विनंती करते त्यांनी स्वागत गीत सादर करावं. ज्या पद्धतीनं मॅडमनी आता उल्लेख केला की गेल्या 50 वर्षात जे शक्य होऊ शकलं नाही, अर्थात आपल्या सिंधुदुर्गामध्ये हे विज्ञान प्रदर्शन थेट 51व्या वर्षी माननीय मंत्री महोदयांमुळे या ठिकाणी होतंय, संपन्न होतंय. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी स्वागत गीत सादर करतात.
ताल आणि सुरांच्या साथीनं इथं स्वागतगीत झालेलं आहे. हेच विद्यार्थी आता विज्ञानगीत सादर करतील. चांद्रयान
धन्यवाद. यानंतर आपण कार्यक्रम पुढे नेऊया. कार्यक्रमातील उपस्थितांचं सर्व मान्यवरांचं स्वागत होईल. तत्पूर्वी आपणाला मगाशी सांगितलं तसंच आजच्या या कार्यक्रमामध्ये विज्ञान प्रदर्शनाबरोबरच सावंतवाडीच्या नळपाणी योजनेचा शुभारंभ आणि भूमिपूजन आणि माझगाव धरणाचं भूमिपूजनही हे कार्यक्रम सुद्धा ऑनलाईन माननीय मुख्यमंत्री महोदय करणार आहेत. यानंतर मान्यवरांचं स्वागत होईल. सर्वप्रथम माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर, शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य, यांचं स्वागत करण्याची मी विनंती करते. माननीय श्री राहुल रेखावार साहेब यांना, संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे. धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय राहुलजी रेखावार साहेब, संचालक, सर्व उपस्थितांना भेट वस्तू दिली जाते, सन्मान चिन्ह दिलं जातंय. नगर परिषदेच्या वतीनं हे सन्मान चिन्ह दिलं जातंय. या ठिकाणी सन्माननीय पालकमंत्री ऑनलाईन जॉईन झालेत. आपण पहिल्यांदा त्यांचा संदेश ऐकूया. आवाज येतोय का? आवाज येतोय का? आवाज येतोय का? येस साहेब, येतोय आवाज आपला. बोला, भारत माता की वंदे. आपणा सर्वांना खर तर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावंतवाडी नगर परिषदेच्या या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहणार होतो. परंतु आपणा सर्वांना माहित आहे की बऱ्याच ठिकाणी आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा काही कार्यक्रम असल्यामुळे खर तर मला या अत्यंत महत्वाच्या अशा कार्यक्रमाला तिथे उपस्थित राहता आलं नाही. त्याबद्दल मी आपणा सर्वांची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आभासी पद्धतीने आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा, या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारे हे सरकार जनसामान्यांचं सरकार आहे. सामान्य माणसाचे असणारे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. आपण सर्वांना माहित आहे की सावंतवाडी शहर हे झपाट्याने इथलं नागरीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला सर्वांना दिसत आहे. आणि त्याचबरोबर या भागामध्ये पर्यटन आणि या सगळ्या विषयांमुळे सुद्धा फ्लोटिंग पब्लिक ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी आणि पाण्याची व्यवस्था ही फार महत्वाची असणारा विषय होता. या भागामध्ये आपल्याला माहित आहे की या भागातील माजी नगराध्यक्ष आदरणीय संजू परबजी आणि त्यांच्या बरोबर असणारी संपूर्ण बॉडी ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय एकनाथराव शिंदेजी, या दोघांनी या सगळ्या विषयामध्ये जातीने लक्ष घातलं. आणि या भागातील लोकप्रिय असे आमदार, आमचे सर्वांचे मित्र आदरणीय दीपक केसरकरजी, त्या सगळ्यांनी एकत्रपणे हा विषय गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या विषयामध्ये लक्ष घालण्यासाठी सांगितलं. बऱ्याच वेळेला ही सर्व मंडळी सातत्याने याचा फॉलोअप करत होती. कन्सल्टंट आणि या सगळ्या विषयांमध्ये काही अडचणी होत्या, त्याही सोडवण्यासाठी बराच प्रयत्न करणं हे गरजेचं होतं. आणि या सगळ्या गोष्टीला आता खऱ्या अर्थाने सामान्यांचं सरकार असल्यामुळे आदरणीय दीपक केसरकरजी यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे विषय हे मार्गस्थ झालेत. आणि या भागामध्ये आज या पाण्याची ही जी योजना आहे, या योजनाचा आज लोकार्पणाचा कार्यक्रम हा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. त्यामुळे मी सावंतवाडीतील सर्व नागरिकांना आणि विशेष करून इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपणा सर्वांना खूप खूप या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आणि या सगळ्या गोष्टी, एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सर्वच्या सर्व महायुतीचे सर्वच्या सर्व आम्ही सर्वजण
एकत्रपणे प्रत्येक विषय कसा मार्गी लागेल यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यामुळे आम्हीही सर्वजण मिळून हे सगळे प्रयत्न यशस्वी झाल्याबद्दल आणि हे सगळे करण्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे सगळे करण्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरोखर साहेब आपले मनापासून आभार आम्ही व्यक्त करतो की आजच्या कार्यक्रम प्रसंगी आपले सन्माननीय चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रमुख कार्यक्रमाकडे वळतोय. या ठिकाणी सन्माननीय दीपक भाई केसरकर साहेब यांचं विज्ञान मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होईल. मी काकतकर साहेब यांना विनंती करतो, काकतकर सरांना, की त्यांनी सन्माननीय अतिथी शालेय मंत्री सन्माननीय दीपक भाई केसरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. अजून एक महत्वाची सूचना. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब सर्वप्रथम ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. एकूण 3 कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होणार आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं सहर्ष स्वागत. आजचा हा उद्घाटन सोहळा प्रमुख उद्घाटकांच्या हस्ते होतोय. सर्वांना विनंती आहे, आपण कृपया बसून घ्यावं. माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब जॉईन झालेत. यानंतर या कार्यक्रमासंदर्भात जी प्रास्ताविक आहेत, मी माननीय डॉक्टर अतकरी मॅडमना विनंती करते, त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं, उद्देश व्यक्त करावा. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री नारायणरावजी राणे साहेब, प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री दीपक भाईजी केसरकर साहेब, तसेच माननीय नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र राज्य, तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर व यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनाचे आयोजन सावंतवाडी येथे घेताना आम्हाला आनंद होत आहे. राज्य विज्ञान शिक्षण संस्थेतर्फे अनेक उपक्रम घेतले जातात. विज्ञान मेळावा, विज्ञान नाट्योत्सव, विज्ञान छंद मंडळ, विज्ञान जत्रा, राज्य विज्ञान प्रदर्शनी, इन्स्पायर्ड अवॉर्ड यातील राज्य विज्ञान प्रदर्शन घेण्याचा मान सावंतवाडीने आम्हाला दिला. ही आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि यातूनच जिल्ह्यातील मुलांना या प्रदर्शनाचा लाभ होऊन भविष्यात हे बाल वैज्ञानिक इथे तयार होतील हे नक्कीच. आज या प्रदर्शनीमध्ये प्राथमिक, माध्यमिक येथील विद्यार्थी, शिक्षक, दिव्यांग, त्यानंतर आदिवासी भागातील विद्यार्थी, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक यांनी सगळ्यांनी भाग घेतलेला आहे.
जवळपास 400च्या वर इथे विज्ञान प्रदर्शनीचे मॉडेल इथे आलेले आहेत आणि दृश्य स्वरूपात मुलांना केवळ 4 भिंतीच्या आत विज्ञानाचा लाभ न हो, दृश्य स्वरूपात त्यांना आज या सगळ्या प्रतिकृती इथे पाहायला मिळणार. हे सगळं भाग्य, मुलांचं भाग्य केसरकर साहेबांच्या आग्रहामुळे इथे लाभलेलं आहे. त्यांच्या आग्रहाखातरच आम्ही आज इथे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांना या विज्ञान मेळाव्याचा फायदा हो, त्यांना काहीतरी बघायला मिळायला पाहिजे आणि मुलं खरोखर इथली हुशार आहे, त्याच्यासाठी आज आम्ही इथे विज्ञान प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. मुलांच्या जिज्ञासा आणि सर्जनशीलतेला व्यासपीठ मिळावं हाच एक त्यामागचा उद्देश आहे. रोज सकाळी 9 ते 10 या वेळामध्ये सायन्स टॉक येथे उत्कृष्ट असे सायन्सवर, विज्ञानावर बोलणारे वक्ता या ठिकाणी येतील आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. त्याचप्रमाणे दिवसभर परीक्षण होईल. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता 6 ते 9 सांस्कृतिक कार्यक्रमाचं इथे नियोजन केलेलं आहे. ह्या नियोजन केल्यानंतर म्हणजेच काय की अख्ख्या महाराष्ट्रातनं आलेल्या विद्यार्थ्यांना सिंधुदुर्ग, कोकणाचं दर्शन व्हावं, तिथली समाज संस्कृतीची जाणीव व्हावी या दृष्टीने सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन इथे केलेलं आहे. हे वर्ष आपण भरड धान्य पौष्टिक अन्न म्हणून साजरे करतो आहे. तर भरड धान्यावर सुद्धा एक विज्ञान मेळावा आपण इथे आयोजित केलेला आहे. यावर्षी 50वे विज्ञान प्रदर्शनी जे महाराष्ट्राला सुवर्ण महोत्सवाचा मान मिळाला होता तो बालेवाडी येथे पुणे येथे साजरा झाला आणि हा महाराष्ट्रासाठी खूप बहुमोल असं महाराष्ट्राचा मान होता. त्याचप्रमाणे आज इथे आपण केवळ सुवर्ण महोत्सव म्हणून साजरा नाही करत आहे, तर आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हा सुवर्ण महोत्सव असला असंच आपल्याला भासतं आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनीमध्ये येणारा हा महाराष्ट्रातील विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्ग यांच्यासाठी एक सुवर्ण पळणेचं असं म्हणण्याला हरकत नाही. आज या ठिकाणी विविध राज्यस्तरावरनं आलेले सगळे शिक्षक, विद्यार्थी यांचं मी परत एकदा संस्थेच्या वतीनं स्वागत करते. त्याचप्रमाणे केसरकर साहेबांचे माझ्या वतीने आभार मानते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचं स्वागत माननीय संचालक चोते साहेब, प्राचार्य कांबळे सर, आतकरी मॅडम यांना मी करण्याची विनंती करते. आणि बाहेर असणारे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी कृपया या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. आपणा सर्वांना एक नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी कृपया बसून घ्यायचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय काही वेळातच ऑनलाईन आपल्या समोर जॉईन होणार आहेत. मध्ये जागा आहे, विद्यार्थ्यांनी इथं मधल्या पॅसेज मध्ये बसलात तरी हरकत नाही. कृपया सगळे बाहेरचे विद्यार्थी आहेत, शिक्षकांनी कृपया विद्यार्थ्यांना बसवून घ्यायचं आहे. बाहेर असणारे शिक्षक त्यांनी कृपया आतमध्ये या, अजून खुर्च्या या ठिकाणी मध्ये आहेत. सर्व प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन, सन्मान चिन्ह देऊन स्वागत होत आहे. माझगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत मॅडम यांचं स्वागत अतकरी मॅडम करतायत. सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत. 51वे बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनामध्ये सर्व प्रमुख मान्यवरांचं व्यासपीठावर या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. सिंधुदुर्गात प्रथमच होऊ घातलेलं हे 51वे राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन या सोहळ्याच्या निमित्तानं सर्व व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. माननीय तहसीलदार साहेबांचं स्वागत. त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय शिक्षण मंत्री साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मंत्री महोदयांना विनंती आहे की बीड जिल्ह्याच्या वतीनं हे स्वागत स्वीकारावं. प्रत्येक जिल्हा उठल्यावर काय करणार?
त्यानंतर स्वागताचे विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाबरोबरच या ठिकाणी आज जी 2 उद्घाटनं संपन्न होत आहेत त्याच्यामध्ये नळपाणी योजना सावंतवाडी त्याचं भूमिपूजनही आज होत आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते. महोदयांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. ही जी नळपाणी योजना आहे त्याची एक थोडक्यात माहिती. शहराचं प्रशासन पाहणारी नगर परिषदेची स्थापना ही 1878 मध्ये झालेली आहे आणि क वर्ग नगर परिषद आहे. 2011च्या जनगणनेनुसार या छोट्याशा सावंतवाडीची लोकसंख्या 23,851 एवढी आहे आणि सावंतवाडी शहराला पाळणेकोंड धरण आणि केसरी बंधारा या 2 प्रमुख स्रोतांमधून पाणी पुरवठा करण्यात येतो. केसरी बंधाऱ्यावरील पाणी पुरवठा योजना ही स्वातंत्र्यापूर्वीची योजना आहे. 1890 साली कार्यान्वित झालेली असून या धरणातील पाणी पुरवठा योजना ही 1985 पासून कार्यान्वित झालेली आहे. पाळणेकोंड धरणामधील योजना आणि सावंतवाडी शहराची पाणी पुरवठा योजना पूर्णतः ही गुरुत्वाकर्षणावर आधारित योजना आहे. आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्वाचं आहे. केवळ गुरुत्वाकर्षणातून ही पाणी पुरवठा योजना आजपर्यंत सावंतवाडीमध्ये चालू आहे आणि सावंतवाडी शहर आणि लगतच्या कोलगाव आणि कुणकेरी ग्रामपंचायतींना मिळून दररोज 35 लक्ष लिटर्स पाणी पुरवठा पाळणेकोंड धरण आणि केसरी बंधारा येथून केला जातो आणि आजचा जो प्रकल्प आहे त्याची वाढ करण्याचा प्रकल्प, त्यामध्ये सुधारणा करणं, 4.50 MLD क्षमतेचं नवीन जलशुद्धीकरण केंद्र बांधणं, गरड विभागामध्ये उंच सलोह पाण्याच्या टाकीचं बांधकाम करणं, झिरंग विभागातही तशाच प्रकारचं बांधकाम करणं, अशा प्रकारची ही योजना आहे आणि या योजनेचा शुभारंभ सुद्धा आज होत आहे. त्याचबरोबर सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की माझगाव धरणाचा देखील या ठिकाणी उद्घाटन सोहळा, भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. अगदी थोडक्यात त्याची देखील प्रस्तावना आपल्या समोर कथन करू इच्छितो. लघु पाटबंधारे योजना माझगाव तालुका सावंतवाडी ही योजना सावंतवाडी पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. सदर योजनेच्या ठिकाणी दोन्ही बाजूला सुपीक जमिनीचे लाभ क्षेत्र आहे, परंतु रब्बी हंगामात सिंचनास पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे स्थानिक लोकांची मागणी असल्याने सदरचे धरण प्रस्तावित करण्यात आले होते. सदर धरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर परिसरात रब्बी हंगामात पिके भात, भुईमुग, भाजीपाला या नगदी पिकांचे उत्पादन घेणं सहज शक्य होणार आहे. त्याचबरोबर आजूबाजूला खरीप क्षेत्रास सदर धरणाचा लाभ होणार आहे. माननीय चोते साहेब, महेश चोते साहेब यांचा सन्मान. याच माझगाव धरणाबद्दल उर्वरित माहिती आपण सांगू इच्छितोय. या धरणाची पाणीसाठा क्षमता 864 सहस्त्र घनमीटर असून त्यामुळे 80 हेक्टर इतके क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. धरण लांबी 210 मीटर असून महत्तम उंची 25 मीटर आहे. सदर धरणाच्या अंदाजपत्रकास 19 फेब्रुवारी 2012 मध्ये 7,32,00,00,000 इतक्या रकमेस प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. परंतु धरण क्षेत्रात वनजमीन असल्याने वन विभागाकडून वनप्रस्ताव मंजुरी व खाजगी भूसंपादन यामुळे अंदाजपत्रक सुधारित झाले असून 23.21 कोटी रुपये इतक्या रकमेस 17 मार्च 2022 मध्ये प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. या योजनेसाठी खाजगी 5 व 4 हेक्टर ही वनजमीन असे एकूण 9.28 हेक्टर क्षेत्र संपादित करण्यात आले आहेत. सद्यस्थितीत खाजगी भूसंपादनाचा अंतिम निवाडा जाहीर झालेला असून प्रकल्प बाधितांना भूसंपादनाची रक्कम वर्ग करण्याची कार्यवाही चालू आहे. वनप्रस्ताव मंजुरी स्तर 2 चा प्रस्ताव केंद्र शासनात सादर झाला आहे. सदरचे काम पुढील 3 वर्षात पूर्ण करण्याचे नियोजन आहे. तर अशा पद्धतीने या 3 कार्यक्रमाचे उद्घाटन, भूमिपूजन सोहळा याच ठिकाणी संपन्न होणार आहे.
यानंतर एक सन्मान आम्ही करू इच्छितो. माननीय श्री राजनजी पोकळे साहेब यांचा दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या साठी हा सत्कार आहे. ज्यांनी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत. गेले 15 दिवस सर्व मित्रमंडळ या सर्व विज्ञान टीम बरोबर तितक्याच परिश्रमपूर्वक राबत आहे. भोसले इंटरनॅशनल स्कूल आणि त्याचबरोबर विज्ञान मंडळ आणि दीपकभाई केसरकर मित्र मंडळ हे सर्वजण राबत आहेत. म्हणूनच आपल्याला या ठिकाणी हा सर्वांग सुंदर कार्यक्रम बघण्याची संधी मिळते आहे. डाएटचे प्राचार्य माननीय कांबळे सर, डॉक्टर कांबळे सर हा सन्मान करतायत. हा सन्मान स्वीकारलाय राजन पोकळे सरांनी, पण त्यांच्या पाठीमागे आहेत, त्यांच्या सोबत आहेत श्री आबा केसरकर, श्री नंदू शिरोडकर, श्री सुजित कोरगावकर, श्री नंदू गावडे, ही सगळी मित्रमंडळी सोबत आहेत. म्हणूनच हा सर्वांग सुंदर कार्यक्रम आपल्या समोर उभा राहिलेला आहे. त्याचबरोबर प्राथमिक, माध्यमिक आणि योजना विभागाचे शिक्षणाधिकारी सन्माननीय कुडाळकर साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा देखील आम्ही सन्मान करू इच्छितो. अगदी सर्वांच्या माहितीसाठी दररोज या ठिकाणी सगळ्या कार्यक्रमाची सुसूत्रता सांभाळणारे सन्माननीय कुडाळकर साहेब, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक आणि योजना विभाग यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. अगदी मनपूर्वक अभिनंदन साहेब. त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांचा देखील आम्ही या ठिकाणी सन्मान करू इच्छितोय. सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांना विनंती आहे की आपण डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान करावा. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय तावडे साहेब यांना मी विनंती करते, त्यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात, आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. राज्यस्तरीय बालविद्यालय प्रदर्शन सावंतवाडी शहर सावंतवाडी नगरपालिका सुधारित पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन व माझगाव धरणाचे भूमिपूजन या कार्यक्रमात उपस्थित आभासी पद्धतीने उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शालेय शिक्षण मंत्री शालेय शिक्षण व मराठी भाषा केसरकर साहेब व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनींनो, मित्रांनो, विद्यार्थींनो, आज या ठिकाणी राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन होत आहे. या संदर्भात हे 50वे प्रदर्शन होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला आहे. त्या अनुषंगानं सावंतवाडीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात मी राज्य शिक्षण संशोधन परिषदेला धन्यवाद देऊ इच्छितो. तसेच आज या ठिकाणी जे प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी कृषी, अन्न प्रक्रिया, जैवतंत्रज्ञान इत्यादी विषयाच्या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांचे गुण विकसित व्हावे व त्यांच्यामध्ये विकसित होण्यासाठी देखील या प्रदर्शनाचा उपयोग होईल. पुन्हा एकदा मी या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक महत्वाची सूचना विद्यार्थ्यांसाठी आहे की कृपया आपण आसनस्थ व्हावं. आपले सर्व प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित आहेत. सर्व इतरत्र फिरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची सूचना आहे की आपण आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर त्यांच्या शिक्षकांना देखील सूचना आहे की विद्यार्थ्यांना बैठक व्यवस्थेकडे
त्यांचा बैठक व्यवस्थेचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा यासाठी शिक्षकांनी देखील प्रयत्न करावेत, जेणेकरून विद्यार्थी इतरत्र फिरताना आपल्याला आढळणार नाहीत। यानंतर सन्माननीय रेखावर साहेब यांना मी विनंती करतोय की त्यांनी आजच्या कार्यक्रम प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं। सर्वांना नमस्कार। आजच्या या अतिशय आनंदाच्या दिवशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या अतिशय प्रसिद्ध गावामध्ये शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित 51व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन दिनांक 10 फेब्रुवारी म्हणजे आजपासून 14 फेब्रुवारी पर्यंत होत आहे। या अतिशय आनंदाच्या आणखी 2 आनंदाचे क्षण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या प्रेरणेने उपलब्ध झालेले आहेत। ते म्हणजे आपल्या माझगाव येथील उद्घाटन आणि सावंतवाडी येथील पाणी पुरवठा योजनेचा सुद्धा आता सर्व नागरिकांना लाभ होत आहे। या मंगल प्रसंगी आभासी पद्धतीने उपस्थित आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे सर, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माननीय मंत्री बांधकाम विभाग श्री रवींद्र चव्हाण साहेब, माननीय मंत्री शालेय शिक्षण व मराठी भाषा विभाग श्री दीपक केसरकर सर, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री तावडे सर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मकरंद देशमुख साहेब, उपस्थित आपल्या शिक्षण विभागाचे सर्व संचालक, सर्व उपसंचालक, सर्व अधिकारी, सर्व शिक्षक वृंद आणि ज्यांच्यासाठी हा अतिशय मोठा कार्यक्रम माननीय शालेय मंत्री महोदयांच्या प्रेरणेने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या सावंतवाडी शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे। असे राज्यभरातून आलेले गुणवंत, प्रतिभावान, हुशार असे आपण सर्व विद्यार्थी, सर्वप्रथम माननीय शालेय मंत्री महोदयांचं मी मनापासून आभार मानतो की आपल्या राज्यातील हुशार आणि विज्ञान आणि गणित आणि एकंदरीतच सर्व शालेय कसोट्यांमध्ये प्रवीण असणाऱ्या या विद्यार्थ्यांना आपलं कौशल्य, आपलं ज्ञान, आपली क्षमता आणि त्यांच्या शिक्षक वृंदांनी त्यांच्यावर केलेली मेहनत संपूर्ण राज्यासमोर सादर करण्यासाठीची अतिशय मौल्यवान संधी पर्यटनासाठी प्रसिद्ध असणाऱ्या अतिशय रमणीय अशा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी शहरामध्ये त्यांनी उपलब्ध करून दिली। तर या पद्धतीचे उपक्रम शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनामध्येच नाही तर शिक्षकांसाठी सुद्धा अतिशय प्रेरणादायी ठरतात। मला अजूनही आठवतं की ज्या वर्षी मी 9वीच्या वर्गात होतो त्यावेळेस माझ्याही शाळेमध्ये विज्ञान मंच नावाचा एक कार्यक्रम आयोजित व्हायचा। सर्व जिल्ह्यांमध्ये तो आयोजित व्हायचा आणि गुणवंत विद्यार्थी जसे आज इथे आलेले आहेत त्याच पद्धतीने आम्हाला सुद्धा आमचे सर्व वैज्ञानिक प्रतिकृती घेऊन जिल्ह्यातील एका शाळेमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं होतं आणि तिथे आम्ही आमच्या सर्वांचं सादरीकरण केलं। तर मला आजही तो क्षण आठवतो की मला स्वतःचा इतका अभिमान वाटला की त्याने माझी सुद्धा अभ्यास करण्याची आणि अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची वृत्ती सुद्धा प्रबळ झाली आणि त्याचाच परिणाम असा की जीवनामध्ये पुढे येणाऱ्या वेगवेगळ्या आव्हानांना सुद्धा तोंड देण्यासाठी एक मनामध्ये प्रेरणा सुद्धा तयार झाली। आज येथे उपस्थित राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपापल्या ज्ञानाची डरकाळी फोडण्यासाठी हे आपले महाराष्ट्राचे छावे येथे उपस्थित झालेले आहेत। या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो। शिक्षण विभागाचा सर्व स्टाफ, राज्य विज्ञान शिक्षण संस्था सुद्धा त्यांच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह येथे सज्ज झालेली आहे। मागील 2 महिन्यांपासून हे सर्व नियोजन येथे आपण करत आहोत। उद्देश हाच या सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षक वृंदांना एक आनंदाचा क्षण उपलब्ध करून द्यावा, त्यांच्या मनात आठवणी जागवाव्यात, साठवाव्यात आणि सर्व राज्यभरातील मित्रमैत्रिणींना त्यांना आपल्या जवळ करता यावं।
यासोबतच राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ज्या परिस्थिती असतात त्यांच्यावर मात करण्यासाठी वेगवेगळ्या इयत्तेतील मुला मुलींनी काय विचार केलेला आहे, तेथील परिस्थिती कशी आहे याचा सुद्धा अनुभव सर्व विद्यार्थ्यांना घेता येतो. शिक्षक वृंदांसाठी सुद्धा ही पर्वणी आहे की दैनंदिन कामकाजामधून काहीतरी वेगळं करण्याची प्रेरणा त्यांना यामुळे मिळते. आपल्या सर्वांच्याच प्रयत्नांनी अतिशय यशस्वीपणे हे आयोजन होत आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभारी सुद्धा आहे आणि आपल्या सगळ्यांना मी अभिनंदन सुद्धा करतो. या सर्व विद्यार्थ्यांनी येथे येऊन आपापल्या क्षमतांचं सादरीकरण केलेलं आहे. भविष्यात निश्चितच ही शैक्षणिक पात्रता त्यांच्यासाठी वेगवेगळी आव्हानं आणि वेगवेगळी दालनं खुली करेलच, परंतु त्यांच्या शिक्षक वृंदांना ही एक अभिमानाची बाब कायमस्वरूपी लक्षात राहील की माझ्या विद्यार्थ्यांनी माझ्या शाळेला राज्य स्तरावर प्रतिनिधित्व मिळवून दिलं. या सर्व आनंदाच्या क्षणांना घेऊन नवीन मित्रमंडळी घेऊन आपण सर्वजण या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी होऊया. माननीय मंत्री महोदयांचं मी परत एकदा मनापासून आभार मानतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या अतिशय व्यस्त कार्यक्रम पत्रिकेतून त्यांनी या 51व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी उद्घाटनाची कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलं आणि आपला बहुमोल वेळ सुद्धा त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिला. सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद सर. मी सर्व विद्यार्थ्यांना एक नम्र निवेदन करते, कृपया कुणीही त्या ठिकाणावरनं बाहेर जाऊ नका. बाहेर जे कोणी शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांनी कृपया आत येऊन बसायचं आहे. मी पुन्हा पुन्हा आपणाला निवेदन केलेलं आहे, इथं जे विद्यार्थी बसलेले आहेत त्यांनी कुणीही उठू नका. त्यांचे शिक्षक कृपया लक्ष द्या त्यांच्याकडे. स्टॉलमध्ये जर गेलेले असतील, विज्ञान प्रदर्शन बघण्यासाठी जर गेलेले असतील तर त्यांनाही बोलावून घ्या. आपल्यासाठी 5 दिवस हे प्रदर्शन असंच चालू राहणार आहे, रात्री 9 पर्यंत असणार आहे. कृपया सर्वांनी बसून घ्यायचंय. आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूया. यानंतर आता ज्या कार्यक्रमांची उद्घाटन ऑनलाईन होणार आहेत त्याच्यातले 2 कार्यक्रम म्हणजे सावंतवाडी नळपाणी योजना आणि माझगाव धरण योजना, त्याच्या संदर्भातली एक ऑडिओ व्हिडिओ क्लिप आपण बघणार आहोत. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तरीय योजनेअंतर्गत सावंतवाडी नगर परिषदेने सहभागी होऊन या अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे यासाठी दिनांक 9/12/2022 रोजी मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ठाणे यांची तांत्रिक मंजुरी घेतली आणि दिनांक 25/4/2023 रोजी सदर योजनेची रक्कम रुपये 56.16 कोटी घेतली आणि प्रशासकीय मंजुरी घेण्यात आली. सदर योजनेत पाळणेकोंड धरणाची डागडुजी करणे, धरण परिसरात 4.5 MLD क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र उभारणे, पाळणेकोंड धरणापासून शुद्ध जल गुरुत्व वाहिनी टाकणे, चिवार टेकडीवरील साठवण टाकीचे मजबूतीकरण करणे, शहरातील गरण आणि झिरंग या भागात उंच जलकुंभ उभारणे, शहरातील विविध भागात वितरण व्यवस्था पाईपलाईन टाकणे, सदर कामे करताना नादुरुस्त झालेले रस्ते दुरुस्त करणे इत्यादी कामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. सदर कामासाठी पावसाळा सोडून सुमारे 2 वर्षांचा कालावधी लागणे अपेक्षित आहे. सदर पाणी योजना सावंतवाडी शहराची भविष्यकालीन 30 वर्षांची वाढीव लोकसंख्या आणि नागरीकरण लक्षात घेऊन आखण्यात आली आहे. त्यामुळे शहराचा पाणी प्रश्न निकाली निघणार आहे. लघु पाटबंधारे योजना माझगाव तालुका सावंतवाडी. ही योजना सावंतवाडी पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. माझगाव मध्ये देव श्री सातेरी देवी मंदिर आणि महादेव मंदिर ही धार्मिक ठिकाणं आहेत. सदर योजनेच्या दोन्ही बाजूला सुपीक जमिनीचे लाभ क्षेत्र आहे, पण रब्बी हंगामात सिंचनास पाणी उपलब्ध नाही. त्यामुळे स्थानिक लोकांची मागणी असल्याने सदरचे धरण प्रस्तावित करण्यात आलेले आहे. सदर धरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर परिसरात रब्बी हंगामातील पिके भात, भुईमूग, भाजीपाला या नगदी पिकांचे उत्पादन घेणे शक्य होईल. त्यामुळे आजूबाजूच्या खरीप क्षेत्रास सदर धरणाचा लाभ होणार आहे. तसेच उन्हाळ्यातील पिण्याच्या पाणी टंचाईचा प्रश्न कमी होणार आहे. या धरणाची पाणी साठा क्षमता 864 सहस्र घनमीटर असून
त्यामुळे 80 हेक्टर इतके क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. धरण लांबी 210 मीटर असून महत्तम उंची 25.50 मीटर आहे. सदर धरणाच्या अंदाजपत्रकास 19 फेब्रुवारी 2012 मध्ये 7.32 कोटी इतक्या रकमेस प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. पण धरण क्षेत्रात वनजमीन असल्यामुळे विभागाकडून वन प्रस्तावास मंजुरी आणि खासगी भूसंपादन यामुळे अंदाजपत्रक सुधारित झाले असून रुपये 23.21 कोटी इतक्या रकमेस 17 मार्च 2022 मध्ये प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. या योजनेसाठी खासगी 5.15 आणि 4.13 हे वनजमीन असे एकूण 9.28 हेक्टर क्षेत्र संपादित करण्यात आले आहे. सद्यस्थितीत खासगी भूसंपादनाचा अंतिम निवाडा जाहीर झाला असून प्रकल्प बाधितांना भूसंपादनाची रक्कम वर्ग करण्याची कार्यवाही चालू आहे. वनप्रस्ताव मंजुरी स्तर 2 चा प्रस्ताव केंद्र शासनास सादर झाला आहे. सदरचे काम पुढील 3 वर्षात पूर्ण करण्याचे नियोजन आहे. अजून एक पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी फक्त सूचना आहे. जे विद्यार्थी स्टॉल मध्ये उपस्थित आहेत त्यांनी कृपया समोरील सभामंडपामध्ये यावं. त्याचबरोबर त्यांच्या सोबत असलेल्या सर्व शिक्षक वर्गांना सूचना आहे की आपण समोरील सभामंडपात यावं. कार्यक्रम पुढे नेण्यापूर्वी कृपया विज्ञान प्रदर्शन बघण्यासाठी गेलेले विद्यार्थी आणि तिथं असणारे विद्यार्थी आणि शिक्षक यांना सूचना आहे, आपण इथं पेंडॉलमध्ये बसल्याशिवाय पुढील कार्यक्रम सुरू होणार नाहीये. त्याच्यामुळे कृपया सगळ्यांनी बसून घ्यायचंय. शाळेतले मुख्याध्यापक शिक्षक एक 15 मिनिटांमध्ये आपला कार्यक्रम संपणार आहे. परंतु जे बाहेर फिरतायत कृपया या ठिकाणी आपल्या आपल्या खुर्च्यावर येऊन बसायचं आहे. मिलाग्रेसवाल्याचे शिक्षक आणि विद्यार्थी आणि सर्व राज्यभरातून आलेले विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक यांनी पेंडॉलमध्ये यायचं आहे. आपले सर्व काही मान्यवर हे विद्यार्थ्यांना सूचना देण्यासाठी गेले आहेत. त्यामुळे थोडासा आपण या कार्यक्रमामध्ये स्वल्पविराम घेत आहोत. लगेचच उर्वरित कार्यक्रमाला काही मिनिटातच सुरुवात होईल. अजूनही काही शिक्षक त्याचबरोबर स्पर्धक विद्यार्थी हे स्टॉल मध्येच उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले काही विद्यार्थी इतरत्र फिरताना दिसत आहेत. प्रमुख मान्यवरांचं मार्गदर्शन हे प्रत्येकासाठी मोलाचं आहे. त्यामुळे सर्व शिक्षक वर्गाला त्याचबरोबर विद्यार्थी वर्गाला या ठिकाणी विनंती आहे की आपण समोरील सभामंडपात उपस्थित राहावं.
आज या कार्यक्रम प्रसंगी 3 उद्घाटन सोहळे या ठिकाणी संपन्न होत आहेत. त्याचबरोबर त्याचा आपण आवर्जून उल्लेख करत आहोत की सिंधुदुर्गाच्या इतिहासात जे घडलं नाही ते यावर्षी सन्माननीय मंत्री साहेब अर्थात सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांच्या अट्टहासामुळे या सुंदरवाडीमध्ये, या सावंतवाडीमध्ये 50 वर्षानंतर प्रथमच अशा पद्धतीचा राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, शालेय शिक्षण क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन व परीक्षण परिषद महाराष्ट्र, राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर, विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक योजना विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग, त्याचबरोबर यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमान 51वे राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सुंदरवाडीच्या या जिमखाना मैदानावर पुढील 5 दिवस अशाच पद्धतीनं बहरत जाणार आहे. उपस्थितांसाठी पुन्हा एकदा सूचना आहे, आपल्या शेजारी असलेले विद्यार्थी, आपले नातेवाईक यांना कृपया आपण या विज्ञान प्रदर्शनासाठी आमंत्रित करावं, जेणेकरून त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत होण्यासाठी हातभार लाभेल. पुढील 5 दिवसाचं वेळापत्रक साधारणतः अशा पद्धतीचं असेल. सकाळी 10 वाजता आपल्या पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या स्टॉल प्रदर्शनाला सुरुवात होईल. त्याचबरोबर सकाळच्या सत्रात सायन्स टॉक म्हणजे विज्ञान विषयक माहिती प्रमुख अतिथींच्या मार्गदर्शनातून दिली जाणार आहे. त्याचबरोबर दुपारच्या सत्रात संपूर्ण महाराष्ट्रातून निवडलेले 50 परीक्षक या सर्व स्टॉल मधील स्पर्धकांचं परीक्षण करणार आहेत. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून आलेले माध्यमिक विभागातून 3 विजेते स्पर्धक, प्राथमिक विभागातून आलेले 3 विजेते स्पर्धक, त्याचबरोबर 3 विजेते शिक्षक आणि 3 परिचारक असे प्रत्येक जिल्ह्यातील हे विजेते स्पर्धक या स्टॉल्स मध्ये आपलं सादरीकरण, आपली विज्ञानाविषयी संकल्पना मांडणार आहेत. त्यानंतर या सर्व विद्यार्थ्यांसाठी सायंकाळी 6 ते रात्र 8 पर्यंत मनोरंजनात्मक कार्यक्रम असणार आहेत. यामध्ये हे मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करतील या पद्धतीनंच, या उद्देशाने त्याचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक दिवशी हा सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा याच ठिकाणी सायंकाळी 6 वाजता बहरत जाईल आणि शेवटच्या दिवशी या सर्व स्पर्धकातील अतिशय महत्वाचा असा क्षण येईल, तो म्हणजे बक्षीस वितरण सोहळा. पुन्हा एकदा या महत्वाच्या दिवशी आपले प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील आणि प्रत्येक विभागातून अंतिम 3 विजेते स्पर्धक निवडले जातील. अतिशय मेहनत घेऊन हे विद्यार्थी तालुका स्तरावरून, जिल्हा स्तरावरून विजेते पद घेऊन आज राज्य स्तरावर पोहोचलेत आणि ही आपल्या सिंधुदुर्ग वासियांसाठी, त्याचबरोबर सावंतवाडी वासियांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की या ठिकाणी या पद्धतीचं प्रथमच विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं जात आहे. यानंतर नक्कीच यातील विजेत्या स्पर्धकांच्या वेगवेगळ्या वैज्ञानिक संकल्पना विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक प्रगतीसाठी नक्कीच हातभार लावतील आणि यातून काही उत्तमोत्तम असे दर्जेदार विद्यार्थी आपल्या वैज्ञानिक प्रगतीमध्ये हातभार लावतील आणि आपल्या महाराष्ट्राचं, सिंधुदुर्गाचं आणि भारताचं नाव रोशन करतील. अगदी थोड्याच वेळात आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब ऑनलाईन पद्धतीनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील आणि या 3ही कार्यक्रमाचं ते उद्घाटन करतील. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमामध्ये सन्माननीय प्रमुख उपस्थिती असलेले शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब
यांचं देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभणार आहे. अगदी थोड्याच वेळात या उर्वरित कार्यक्रमाला देखील सुरुवात होईल. काही तांत्रिक अडचणींमुळे थोडासा विलंब होतोय. आपले मुख्यमंत्री साहेब ज्या पद्धतीने आम्ही उल्लेख केलाय, अगदी काही वेळातच आजच्या या उद्घाटन प्रसंगी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहतील. त्याचबरोबर ज्या कार्यक्रमांचा आम्ही पुन्हा उल्लेख करतोय ते 3 उद्घाटन सोहळे याच ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामध्ये नळपाणी योजना सावंतवाडी याचा भूमिपूजन सोहळा, त्याचबरोबर माझगाव धरण याचा भूमिपूजन सोहळा याच ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर काही वेळातच या संदर्भातील जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं देखील मनोबल वाढावं आणि त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून या मेंबर्सचा देखील या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आम्ही सत्कार करणार आहोत. 3 कार्यक्रमांच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपले सन्माननीय उद्घाटक अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. अजून एक या विज्ञान प्रदर्शनासंदर्भात सांगू इच्छितो की प्रत्येक जिल्ह्यातील स्पर्धकाकडे आपले परीक्षक पोहोचतील आणि या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं प्रत्येक स्पर्धकाकडे आपले परीक्षक पोहोचतील. या परीक्षणासंदर्भात गेले 8 ते 10 दिवस अनेक समित्या कार्यरत आहेत, ज्यांच्या मार्फत अतिशय सुसूत्र पद्धतीनं हे नियंत्रण केलं गेलंय आणि त्याचा प्रत्यय आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाणवणार आहे. म्हणजे अगदी सर्व महोदयांच्या साथीनं प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक नॉन टीचिंग स्टाफला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन केलंय आणि म्हणूनच अशा पद्धतीचा सोहळा या ठिकाणी सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये प्रथमच पाहायला मिळतोय. प्रत्येक दिवशी प्रत्येक समितीचा या ठिकाणी सन्माननीय चोथे साहेब, त्याचबरोबर कुडाळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर माननीय राधा अतकरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक दिवशी मीटिंग होत होती आणि त्या पद्धतीनं छोटे छोटे बारकावे असतील त्यामध्ये सुधारणा केली जात होती. काही राहिलेल्या गोष्टी असतील, चुकून कोणतीही गोष्ट चुकीच्या पद्धतीने घडणार नाही याचं मार्गदर्शन या सर्व प्रमुख मान्यवरांकडून होत होतं. आपल्या मंत्री महोदयांना याच ठिकाणी सांगू इच्छितोय की आपले सर्व कार्यकारी मंडळातील शिक्षक असू देत, त्याचबरोबर सर्व मान्यवर असू देत, अगदी अहोरात्र गेले 15 ते 20 दिवस या ठिकाणी धडपडतायत आणि म्हणून या ठिकाणी यासारखं भव्य दिव्य विज्ञान प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. भोसले नॉलेज सिटीचं योगदान देखील या ठिकाणी फार अमूल्य आहे. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी, त्यांचा स्टाफ या मार्गदर्शनामध्ये, या नियोजनामध्ये देखील सतत कार्यरत आहेत. प्रत्येक समितीचे समिती प्रमुख हे आपली जबाबदारी अतिशय लीलया सांभाळतायत. मग त्यामध्ये पेंडॉल कमिटी असेल, त्यामध्ये नियंत्रण कमिटी असेल, त्यामध्ये तांत्रिक कमिटी असेल, वाहतूक समिती असेल. प्रत्येक उपस्थितांसाठी सांगू इच्छितोय की ही खूप मोठी जबाबदारी आहे. महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी आमच्या कागदावर आणि ऍक्च्युअल मध्ये असंच नियंत्रण आपल्याला पाहायला मिळते. जे कागदावर आहे त्याच पद्धतीचं वस्तुस्थिती आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर काही विकलांग विद्यार्थी असतील, त्यांचं देखील नियोजन हे योग्य पद्धतीनं केलेलं आहे आणि म्हणून आपण येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तरी आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी जेवणाचं वाटप म्हणजेच त्यांना फूड पॅकेट्स दिले जातील. त्याचबरोबर स्पर्धक विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी दुपारच्या जेवणाची सोय, रात्रीच्या जेवणाची सोय, निवास व्यवस्था अतिशय सुसज्ज पद्धतीनं होत आहे.
पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय, काही तांत्रिक कारणामुळे आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. पण या अनुषंगानं मी आपणास हे सांगतोय की ज्या पद्धतीने आपण सर्वजण सिंधुदुर्गातील प्रत्येक शिक्षक कार्यरत आहे आणि म्हणूनच प्रत्येकाच्या मेहनतीमुळे अशा पद्धतीचं हे नियोजन तुम्हाला पाहायला मिळतंय, तेव्हा एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. म्हणूनच हे आपण पाहतोय, प्रत्येक जण धडपडतोय, प्रत्येक जण मेहनत घेतोय आणि म्हणून हे नियोजन पाहायला मिळतंय. अगदी थोड्याच वेळात आपले प्रमुख मान्यवर अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब ऑनलाईन पद्धतीने या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित राहतील आणि तिन्ही कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. स्टॉल्सच्या बाबतीत माहिती देऊ इच्छितोय की प्रत्येक स्टॉलचं नियोजन त्या त्या विभागानुसार केलेलं आहे. परीक्षकांची मांडणी त्या पद्धतीनं केली आहे. परीक्षकांना पूर्वसूचना दिल्या गेल्या आहेत, जेणेकरून परीक्षणामध्ये कोणताही अडथळा निर्माण होऊ नये आणि ते अतिशय स्वच्छ पद्धतीने व्हावं याची काळजी सर्व मान्यवरांनी त्याचबरोबर प्रत्येक समिती अध्यक्षांनी घेतली आहे. निवास व्यवस्थेसाठी सिंधुदुर्गातील त्याचबरोबर सावंतवाडीतील अनेक हॉटेल्स बुक केली गेली आहेत. जवळपास सद्यस्थितीत पाहिलं तर सावंतवाडी शहरातील सगळी हॉटेल्स ह्या आपल्या विज्ञान या स्पर्धकांनी पूर्णतः व्यापलेली आहेत. त्याचबरोबर आमची वाहतूक व्यवस्था संपूर्ण सिंधुदुर्गात सगळ्या ठिकाणी प्रत्येक भागाला जणू काही पिंजून काढते. प्रत्येक भागातून या ठिकाणी पुढील 5 दिवस या वाहतूक व्यवस्थेमार्फत विविध विद्यार्थी या विज्ञान प्रदर्शनाला भेट देणार आहेत. त्याचं देखील अतिशय सुसज्ज पद्धतीने नियोजन हे पुढील 5 दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेत, परंतु आमच्या सांस्कृतिक कमिटीने अतिशय निवडक कार्यक्रमांचं जे सांस्कृतिक विज्ञानाशी संगडित असेल असेच कार्यक्रम हे संध्याकाळच्या सादरीकरणामध्ये होणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत होईल. अशा पद्धतीचे हे नियोजन आपण या ठिकाणी आपण पाहतोय. याच दरम्यान सन्माननीय मुख्याधिकारी साहेब सागर साळुंके साहेब यांना मी विनंती करतोय की त्याने आपलं आजच्या प्रसंगी मनोगत व्यक्त करावं. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित तसेच आभासी माध्यमाद्वारे उपस्थित माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित आपले शिक्षण मंत्री माननीय श्री दीपक केसरकर साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री किशोर तावडे साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री मकरंद देशमुख साहेब, त्याचप्रमाणे यार रेखावर साहेब, या सर्वांचं मी सावंतवाडी नगर परिषदेच्या वतीने स्वागत करतो. साहेब, आज आपण येथे सावंतवाडी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा योजनेच्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्ताने उपस्थित राहिलो. खरं पाहता सावंतवाडी नगर परिषद गेल्या एक जवळपास 125 वर्षाचा इतिहास आहे. या दृष्टिकोनातून पाहिला असता आपली पाणी पुरवठा योजना ही तेवढीच जुनी असून 1890 साली नगर परिषदेच्या चिवार टेकडी येथून केसरी धरण येथून चिवार टेकडी ते चिवार टेकडी पासून शहराला पाणी पुरवठा होत आहे. वाढत्या नागरीकरणाच्या हिशोबाने 1985 साली सावंतवाडी शहरासाठी पाणीकोण धरणाची निर्मिती करण्यात आली. सुमारे 1300 MLDचा पाणी पुरवठा साठा असलेलं हे धरण शहराच्या आतापर्यंतची पाण्याची गरज भागवत आहे. 1999च्या दरम्यान सदरहू धरणाचे यंत्रणा पूर्णपणे नगर परिषद ताब्यात हस्तांतरित करण्यात आली. तेव्हापासून नगर परिषद देखील त्या धरणाच्या आणि त्या धरणाच्या अनुषंगाने शहरातील पाणी पुरवठ्याचे सक्षमपणे नियोजन करत आहे. वाढत्या नागरीकरणाची गरज लक्षात घेता माननीय तत्कालीन सर्व माननीय नगराध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, त्याचप्रमाणे
माननीय दीपक केसरकर साहेब, माननीय पालकमंत्री महोदय या सर्वांनी पुढाकार घेतल्याने नगर परिषदेकरता जवळपास 56 कोटी रुपयाची ही नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. त्या अनुषंगाने त्याचे एकूण आपण अवलोकन केले असता असं निदर्शनास येते की या सर्व गोष्टीमध्ये अस्तित्वात असलेल्या धरणाची जी सुधारणा होणारच आहे, परंतु त्याचप्रमाणे नवीन शहरातील जिरंग त्याचबरोबरीने गरड या विभागामध्ये जवळपास 2 प्रत्येकी 1.5 लाख लिटरच्या टाक्यांचा देखील उभारणी होणार आहे. शहरातली जी जुनी अस्तित्वातली पाणी पुरवठ्याची वितरण व्यवस्था आहे त्या वितरण व्यवस्थेचेही नव्याने उभारणी होणार असून यामुळे शहरातला पाणी पुरवठा 24 तास पूर्ण शहरामध्ये कसा कार्यरत राहील याचे नियोजन केले जाणार आहे. साहेब, या माध्यमातून नगर परिषदेच्या प्रशासनाच्या वतीने आम्ही आपणास ग्वाही देतो की ही नगर परिषदेची योजना दिलेल्या मुदतीमध्ये म्हणजे पावसाळ्यामधून 2 वर्षांमध्ये व्यवस्थित पूर्ण होईल याची आम्ही काळजी घेऊ. त्याचबरोबरीने वेळोवेळी आपण जे सहकार्य केलेलं आहे या सहकार्याची देखील आम्ही कायम ऋणानुबंध घेऊ एवढंच मी सांगू शकतो. थँक्यू. धन्यवाद साहेब. सावंतवाडीसाठी महत्वाची असणारी ही पाणी पुरवठा योजना जी आज ज्याचं भूमिपूजन आज होत आहे, याची विस्तृत अशी माहिती आपण आपल्या मनोगतातून सांगितली. धन्यवाद साळुंके साहेब. या ठिकाणी जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना मी विनंती करते त्यांनी इथं खाली बसून घ्या. जर खुर्च्या असतील तर बसा, नाही तर समोर खाली बसून घ्या. काही वेळातच आपल्याला मुख्यमंत्री महोदय ऑनलाईन येणार आहेत. शिक्षकांनी त्यांना बसवून घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांनी आहात तिथेच खाली बसून घ्या, जिथे आहात तिथेच खाली बसून घ्या. कोणाला वेळ? याच दरम्यान अजून एक आम्ही या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतोय. सर्व मान्यवरांचं स्वागत भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं करतोय. भोसले नॉलेज सिटीचे सर्वा अर्थात सन्माननीय श्री अच्युत सावंत भोसले साहेब यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन स्वागत होत आहे. भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं या आयोजन प्रक्रियेमध्ये सहभागी असलेली भोसले नॉलेज सिटी त्यांच्या वतीनं त्यांचे सर्वा कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युत सावंत भोसले साहेब यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचं या ठिकाणी भेट वस्तू देऊन स्वागत होत आहे. मी सरांना विनंती करतोय की त्यांनी प्रमुख मान्यवर अर्थात सन्माननीय दीपक भाई केसरकर साहेब यांचे या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर भेट वस्तू देऊन ते स्वागत केलं जात आहे. सर्व मान्यवरांचं या भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं स्वागत होत आहे. या भोसले नॉलेज सिटीचं जिल्हाधिकारी साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. जिल्हाधिकारी साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यानंतर सन्माननीय रेखावर साहेबांचं देखील या ठिकाणी भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं स्वागत होत आहे. आजच्या या वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं सीओ साहेबांचं देखील भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं आम्ही स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर डॉक्टर राधा हातकरी मॅडम, माझगावच्या सरपंच माननीय पालकर साहेब, संचालक महोदय माननीय पालकर साहेब यांचं देखील आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचबरोबर
सन्माननीय कृष्णकुमार पाटील साहेब बाल भारतीचे सन्माननीय अतिथी यांचं संचालक साहेबांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. भेट वस्तू आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत होतंय. सर्व प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत होतंय. माझगावच्या सरपंच डॉक्टर अर्चना सावंत मॅडम यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय चोथे साहेब यांचं देखील आम्ही भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतोय. यानंतर डॉक्टर कांबळे सर डॉक्टर कांबळे साहेबांचं आम्ही भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतोय. डॉक्टर कांबळे साहेब आमच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आपले शिक्षणाधिकारी माननीय कुडाळकर साहेब यांचंही स्वागत. भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युतराव भोसले साहेब यांना मी विनंती करतोय की त्यांनी शिक्षणाधिकारी साहेब कुडाळकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर माननीय अन्नकुर्मा कोरगावकर मॅडम माजी उपनगराध्यक्ष सावंतवाडी. त्याचबरोबर साळुंके साहेब सीओ साहेब यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. सन्माननीय साळुंके साहेब सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्याधिकारी साळुंके साहेब यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि भेटवस्तू देऊन स्वागत होतंय भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं. तहसीलदार माननीय श्रीधर पाटील साहेब. या कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार साहेबांचं देखील भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर सन्माननीय राठोड साहेबांना विनंती आहे की आपण हे सन्मान चिन्ह स्वीकारावं भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं. सन्माननीय अवसरे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत होतंय. भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष यांच्या हस्ते सन्माननीय अवसरे साहेबांचं आम्ही स्वागत करतोय. यानंतर सन्माननीय राठोड साहेबांचं देखील भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं सन्मान चिन्ह आणि भेट वस्तू देऊन आम्ही स्वागत करतोय. त्याचबरोबर सावंतवाडीचे बीडीओ साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आम्ही स्वागत करू इच्छितोय. सरांना विनंती आहे की आपण त्यांचं देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि भेट वस्तू देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर सावंतवाडीच्या गट शिक्षणाधिकारी मॅडम अर्थात सन्माननीय बोडके मॅडम यांचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करू इच्छितोय. त्यांना विनंती आहे की भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं त्यांनी हे स्वागत स्वीकारावं. त्याचबरोबर प्रांत साहेबांचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. सन्माननीय सर्जेराव पाटील साहेब यांचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. भोसले नॉलेज सिटीचे सर्वा कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युत सावंत भोसले साहेब यांना विनंती आहे की आपण पुष्पगुच्छ आणि भेट वस्तू देऊन त्यांचं देखील स्वागत करावं. पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की आपले मुख्यमंत्री साहेब अगदी काही वेळातच या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जॉईन होतील आणि म्हणूनच थोडासा विलंब होत आहे.
यानंतर ज्यांचा उल्लेख मी काही वेळापूर्वीच केला की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक दिवस हे नियोजन चालू आहे, ते अर्थात विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभागचे सन्माननीय महेश चोते साहेब यांना मी विनंती करतोय की त्यांनी आजच्या कार्यक्रम प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्ते. सगळे यंगस्टार हायस्कूल मधील विद्यार्थी असताना एका प्रौढ व्यक्तीचा आवाज मोठा आहे. उष्णता असल्यामुळे आपण तापलेला असावं असं गृहीत धरून मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना नमस्ते, अजून नाही, नमस्ते नमस्ते. नमस्कार हा आपला आपण जसं देतो तसं परत रिफ्लेक्शन होत असतं. आणि मित्रांनो, आपण आज विज्ञान बाल वैज्ञानिक 51वे जे प्रदर्शन आहे राज्यस्तरीय, यासाठी आपण एकत्र जमलेले आहोत. ज्यांच्या अथक प्रयत्नानं एक सिंधुदुर्ग नगरीला, सावंतवाडी शहराला एक अविस्मरणीय सोहळा बघण्याचं श्रेय लाभतंय, ते आपल्या राज्याचे आणि या जिल्ह्याचे सुपुत्र शिक्षण मंत्री माननीय भाई. नाव सगळ्यांना माहित आहे, परंतु भाई ह्या शब्दामध्ये जे ओढ आणि आपुलकी आहे ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी ज्यावेळी एकदा कोल्हापूरला आले त्यावेळी म्हटलं की भाई का म्हणतात, त्यांनी सांगितलं की मोठा भाऊ. सर, तुम्ही आहात, मोठे आहात मनानं, श्रीमंतीनं, आणि तुमच्यामुळे आज या ठिकाणी विज्ञान सावंतवाडीमध्ये आलंय. म्हणून आपले प्रथमतः हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, आमच्या राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण संस्थेचे नुकतेच पदभार घेतलेले आमचे रेखावार साहेब, सीओ साहेब, आमचे दोन्ही संचालक डॉक्टर पालकर साहेब, कृष्णकुमार पाटील सर, त्याचबरोबर भोसले इन्स्टिट्यूटचे सर्व भोसले सर, आणि या कार्यक्रमासाठी दिवसाची रात्र करणारे माननीय केसरकर साहेबांची पूर्ण टीम, त्यामध्ये पोकळे सर असतील, वालावलकर सर असतील आणि सगळेजण, ज्यांच्यामुळे या कार्यक्रमात शोभा आली ते आपण सगळेजण आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. विज्ञान प्रदर्शनाला आपण आलेलो आहोत. यामध्ये काय बघणार आणि काय शिकणार हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. ज्यावेळी आम्ही विज्ञान शिकलो, मी ज्यावेळी 10वीला होतो त्यावेळेचं विज्ञान शिकवण्याची पद्धत आणि आत्ताची पद्धत यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आजही मी ज्यावेळी डोळे बंद करतो त्यावेळी न्यूटनचा तिसरा गतिविषयक नियम मला जसाच्या तसा पाठ आहे, कारण त्यावेळी फक्त घोकंपट्टी होती. आज मात्र तसं नाही. आज प्रॅक्टिकल, प्रात्यक्षिक आणि ही घटना का घडते, त्याच्या मागचा कार्यकारण संबंध काय आहे हे समजावून सांगण्यासाठी जसं तंत्रज्ञ, मोबाईल असेल, टीव्ही असेल, कॅम्प्युटर असेल यांचा उपयोग होतो, त्याच पद्धतीनं शिक्षक सुद्धा आज आपले परिपूर्ण ज्ञानाने समृद्ध झालेले आहे. म्हणून एखाद्या गोष्टी मागचा कार्यकारण भाव जाणून घेण्याचं कारण आपल्याला विज्ञान समजावून सांगत असते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक यंत्र आहेत, साधनं आहेत, त्याच्यामध्ये कोणता ना कोणता उद्देश आहे, ज्याचा या पृथ्वीचा तापमानाशी संबंध असेल, कचऱ्याशी संबंध असेल, वेगवेगळ्या तांत्रिक तंत्रज्ञानाचा संबंध असेल. हे बघत असताना त्यामागचं तत्व सत्व आपण जाणून घेणं महत्वाचं आहे. कारण या प्रदर्शनाच्या नावामध्येच बाल वैज्ञानिक नावाचा शब्द आलेला आहे आणि तुम्ही सगळे बाल वैज्ञानिक आहात. कोणतीही गोष्ट सहजासहजी लवकर होत नाही, तिला उशीर लागतो. जसं आजच्या कार्यक्रमाला आपल्याला थोडासा विलंब होतोय म्हणजे कार्यक्रमाचं श्रेय मोठं असणार आहे. या प्रदर्शनामध्ये बघत असताना आपल्याला साहित्याच्या मुळाशी जायला पाहिजे, त्याच्या तंत्राशी जायला पाहिजे आणि मग लक्षात येईल की वैज्ञानिक कशा पद्धतीने जीवन जगत होते. तुम्हाला एका वैज्ञानिकाचा किस्सा सांगतो. निल्स बोहर
निल्स बोहरा स्वित्झर्लंडमधले शास्त्रज्ञ होते आणि एक प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला होता विज्ञानाच्या की तापमापीच्या साहाय्यानं इमारतीची उंची कशी मोजायची. प्रश्न खरं तर सोपा आहे. तापमापीच्या साहाय्यानं इमारतीची उंची कशी मोजायची. निल्स बोहरा यांनी अतिशय सुरेख सुंदर उत्तर लिहिलेलं होतं. तापमापी एका लांब कासऱ्याला बांधा आणि ती तापमापी त्या इमारतीच्या उंचावरील टोकावरून खाली सोडा. त्या कासऱ्याची लांबी अधिक त्या तापमापीची लांबी बरोबर इमारतीची लांबी. मित्रांनो, उत्तर चुकलं काय. तापमापीच्या साहाय्यानं इमारतीची लांबी मोजायची होती, परंतु तुमचे माझे शिक्षक जसे विज्ञानाची भाषा आली नाही तर त्याला चुकीचं ठरवतात. बोहरा सरांच्या या प्रश्नाला सुद्धा चुकीचं ठरवलं. बोहरा सरांनी परत त्यांना विचारलं, अप्लिकेशन केलं की मला तोंडी उत्तर देण्याची संधी द्यावी. आणि पुन्हा मग 3 सदस्याची कमिटी बसली आणि विचारलं की तुम्हाला उत्तर माहित नसेल तर सांगा, आम्ही ऍक्सेप्ट करतो, परंतु आमचा वेळ घेऊ नका. यावेळी मात्र तोंडी परीक्षेमध्ये बोहरा सरांनी दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक समर्पक असं होतं. ते म्हणाले, मी सांगितलेलं एक उत्तर आहे तेच आहे. दुसरं उत्तर असं आहे, सूर्यप्रकाशामध्ये इमारतीची उंची मोजा, सावलीची लांबी मोजा, त्याच वेळी तापमापी त्या ठिकाणी घेऊन त्याची सावली मोजा आणि गुणाकार पद्धतीने सुद्धा जशी तापमाची उंची गुणिले अशा पद्धतीने एकाकी पद्धतीने आपल्याला गुणाकार करून सुद्धा आपल्याला इमारतीची उंची मोजता येईल. दुसऱ्या पद्धतीने आपल्याला असं सांगता येईल की जो वॉचमॅन इमारतीचा त्याला विचारत तो पण तुम्हाला इमारतीची उंची सांगेल. आणि तुम्हाला जे आवश्यक वाटतं ते उत्तर म्हणजे असं आहे की तापमापीच्या साहाय्यानं इमारतीच्या तळाचं तापमान मोजायचं आणि इमारतीच्या टॉपचं तापमान मोजायचं. याच्यामध्ये एक एक पद्धतीने काढलेलं उत्तर आहे म्हणजे तुमची इमारतीची उंची. एकाच प्रश्नाची अनेक उत्तर असतात. याचं ज्वलंत उदाहरण त्यांनी दिलं आणि मग पटलं की जे निल्स बोहरा म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये ज्यांना नोबेल पारितोषिक मिळाले ते भौतिकशास्त्राचे पुढे मोठे तज्ज्ञ झाले. माझी शिक्षकांना विनंती आहे, एखादा विद्यार्थी असंच चाकोरी बाहेर एखादं जर उत्तर देत असेल तर आवर्जून त्या विद्यार्थ्याला हायलाइट करा. त्यामागचा त्याचा विचार कोणता आहे तो जाणून घ्या, त्यामागची भूमिका जाणून घ्या. कदाचित एखादा निल्स बोहर तुमच्यामध्ये सुद्धा बसलेला असू शकेल. त्यामुळे सगळ्यांनी विज्ञान बघत असताना एकाच प्रश्नाची अनेक उत्तर कशा पद्धतीने असू शकतात याचा विचार करा. स्वतःला समृद्ध करा. एडिसनला सुद्धा शाळेमधून सर बाहेर काढलेलं होतं. एक वेळ अशी होती की तुमच्या मुलाला काही येत नाही, तुमचा मुलगा मतिमंद आहे किंवा तो अध्ययनात अक्षम आहे म्हणून त्यांना शाळेच्या बाहेर काढलेलं होतं आणि त्याच्या आईनं त्यांना जो ज्ञान दिलेलं होतं त्या ज्ञानाच्या मानाने एडिसन मोठे ठरले. त्यांच्या शोधाबद्दल मी या ठिकाणी वापो करणार नाही कारण आपला जो ज्या कार्यक्रमाच्या आतुरतेनं वाट पाहतो तो कार्यक्रम आपण लवकरच सुरू करत आहोत. विज्ञान प्रदर्शनानिमित्त आपण आलेला सगळ्यांना पोतं भरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब. आपल्या शुभेच्छांचा आम्ही मनपूर्वक स्वीकार करतो. यानंतर मी आपणा सर्वांच्या वतीनं आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांना विनंती करते त्यांनी मार्गदर्शन करावे. 51व्या बालविज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याबरोबरच ऑनलाईन उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे सुपुत्र केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आमच्या शिक्षण परिषदेचे संचालक आणि कोल्हापूरचे माजी जिल्हाधिकारी आदरणीय राहुलजी रेखावर,
आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय किशोरजी तावडे, आमच्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मकरंदजी देशमुख, बालभरतीचे संचालक आदरणीय कृष्णकुमार पाटील, आमच्या योजना विभागाचे संचालक आदरणीय महेशजी पालकर, राज्य विज्ञान संस्था नागपूरच्या संचालक श्रीमती राधा आतकरी, श्री अशोक दळवी, श्री नीता कविटकर, श्री अच्युत भोसले, श्री महेश सोथे, जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी, त्याचप्रमाणे श्री राजेंद्र कांबळे, हृदय कुमार कुडाळकर, सुहास गायकवाड, नारायण राणे, बाबू कुर्तरकर आणि इतर सर्व मान्यवर, त्याचबरोबर उपस्थित सर्व सायन्सचे आमचे शिक्षक, या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी होणारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व विद्यार्थी आणि पत्रकार बंधूंनो, आज 3 महत्त्वाचे कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये बालविज्ञान प्रदर्शन भरलं जात आहे. सिंधुदुर्गसारखा असा जिल्हा की जो सातत्याने 14 वर्षामध्ये पासिंग आउट पर्सेंटेजमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांच्या जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांचं आगमन झालेलं आहे. आणि म्हणून मी आपलं हार्दिक स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो महाराष्ट्राचा पहिला पर्यटन जिल्हा आहे आणि म्हणून ज्यावेळेला हे प्रदर्शन संपेल आणि जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अतिशय हुशार असे होणारे पुढचे वैज्ञानिक आलेले आहेत, यांना सगळ्यांना आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, सिंधुदुर्ग हे नाव कशामुळे पडलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला बांधला, तो सिंधुदुर्ग किल्ला दाखवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याच्या शेजारी आपल्या अतिशय सुंदर असा समुद्र किनारा आहे, तो दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचबरोबर भारतातलं एकमेव स्कुबा डायव्हिंग ट्रेनिंग सेंटर आहे, ते सुद्धा दाखवायची व्यवस्था केलेली आहे. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय तावडे साहेब जे नियोजनामध्ये अतिशय उत्कृष्ट आहेत. आपल्याला माहिती आहे की नुकतंच मोदी साहेबांची जी सिंधुदुर्गला व्हिजिट झाली, त्याचं सर्व नियोजन हे तावडे साहेबांनी केलेलं होतं. मी रेखावर साहेबांच्या बरोबर कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि मला स्वतःला आनंद आहे की ज्या वेळेला न्यू एज्युकेशन पॉलिसी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येते आहे, त्यावेळेला अतिशय सक्षम असे डायरेक्टर हे आम्हाला रेखावर साहेबांच्या निमित्ताने लाभलेले आहेत आणि त्यांच्या हातून मुलांचं खूप कल्याण व्हावं अशी मी अपेक्षा करतो. कारण भारत हा जगातला सर्वात तरुण देश बनलेला आहे. आपले मुख्यमंत्री ऑनलाईन आहेत या ठिकाणी आणि मुख्यमंत्री महोदयांची इच्छा अशी आहे की आपल्या मुलांना त्यांचं शिक्षण झाल्यानंतर ताबडतोब नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि याच्यासाठी मुलांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हल्ली इंग्रजीचं खूप आकर्षण हे मुलांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे मराठी शाळा सोडून इंग्रजीमध्ये मुलं ऍडमिशन घेत असतात. पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की नवी न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे काय आहे की मातृभाषेमध्ये शिक्षण देणं. आणि महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे ज्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण हे मराठीमध्ये द्यायला सुरुवात केलेलं आहे आणि जवळजवळ 40% मुलं आज इंजिनिअरिंगचं शिक्षण मराठीमध्ये घेत आहेत. पुढच्या 1-2 वर्षामध्ये मेडिकलचं शिक्षण सुद्धा मराठीमध्ये सुरू होईल. आणि हे सगळं का घडतंय तर जगामध्ये अमेरिका, कॅनडा, इंग्लंड असे 4-5 देश सोडले तर कुठेही इंग्रजी भाषा बोलली जात नाही. प्रत्येक देशाला स्वतःची भाषा आहे. त्यांची मुलं त्यांच्या भाषेमध्ये शिक्षण घेतात आणि स्वतःच्या भाषेमध्ये शिक्षण घेतल्यामुळे आज त्या देशांची प्रगती झालेली आहे. आणि म्हणून एक तरुण देश म्हणून मुलांना मला एवढंच सांगायचं आहे की कुठलाही काम करण्यामध्ये कमीपणा मानू नका. डिग्निटी ऑफ लेबर ही एक फार काळाची गरज आहे. म्हणून आदरणीय पंतप्रधान महोदयांनी व्यावसायिक शिक्षण हे कंपल्सरी केलेलं आहे आता न्यू एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे. म्हणजे उद्या जगाला ज्यावेळेला सेवा द्यायची असतील त्यावेळेला आमची मुलं त्याच्यासाठी तयार झालेली असणार. मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जाणार आहेत. येत्या 27 तारीखला आम्ही जर्मनीतल्या बेडन-व्युर्टेंबर्ग या स्टेट बरोबर करार करतोय. त्यांना 4000 मुलं त्या ठिकाणी भारतातून न्यायचे, 4 लाख मुलं.
आणि मग ह्या मुलांना जर्मन आलं पाहिजे, त्यांना चांगलं स्किल डेव्हलपमेंट आलं पाहिजे. आणि स्किल डेव्हलपमेंटची जी चळवळ ही भारतामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केली. का सुरू केली? तर भारताने जगावर राज्य केलं पाहिजे. पण जे जगावर राज्य युद्ध करून करता कामा नये, तर त्यांची सेवा करून केलं पाहिजे. आणि म्हणून ही जबाबदारी आता शिक्षण खात्यावर आलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली येत्या वर्षापासून जशा शहरांमध्ये ज्युनियर केजी सिनियर केजी असतं, तसं ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्री प्रायमरीचे सर्व वर्ग सुरू होतील. आणि त्याच्यासाठी आम्ही तयारी करतोय. व्यावसायिक शिक्षण तुम्हाला दिलं जाईल. आणि निश्चितपणे मी आपल्याला सांगू इच्छितो की केवळ परदेशामध्ये नाही, तर भारतामधल्या सुद्धा हिंदुस्थान कॉम्प्युटर बरोबर आमचा करार झालेला आहे. 15,000 मुलांना त्या नोकऱ्या देणार आहेत. टाटा कंपनी 10,000 मुलांना नोकऱ्या देणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला अतिशय चांगलं असं त्या ठिकाणी मुलांचं भवितव्य घडवायचं आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेला विज्ञान प्रदर्शनं होतात, यावेळेला ज्यावेळेला 50वं विज्ञान प्रदर्शन पुण्यामध्ये झालं, त्यावेळेला स्वतः राज्यपाल त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी मुलांना प्रेरणा देणारं भाषण केलं. आजचा कार्यक्रम आपल्या राज्यस्तरावरचा आहे. स्वतः मुख्यमंत्री, खरं तर त्यांची तब्येत आज बरी नव्हती, आज पहाटे 6 वाजता ते आलेले आहेत. आणि तरी पण त्यांनी म्हणाले की उशिरा का होईना मी मुलांना शुभेच्छा देतो. कारण तुम्ही मुलं हे महाराष्ट्राचं वैभव आहात. तुम्ही जे आज छोटे छोटे प्रयोग करता, ह्याच्यामधून पुढचे वैज्ञानिक आपल्याला घडवायचे आहेत. आणि म्हणून एक गोष्ट आपल्याला सर्वांना निश्चितपणे सांगतो की पुढच्या काळामध्ये तुम्हाला अधिकचं प्रोत्साहन देण्यासाठी जगातली ती सर्वोत्कृष्ट टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, 3D पेंटिंग आहे, कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी आहे, अनेक गोष्टी ज्या सर्वसाधारणपणे आपण फक्त एखाद्या टीव्हीवर बघतो, त्या आपल्याला प्रत्यक्षामध्ये तुमच्या शाळेमध्ये घडलेल्या दिसतील. आणि हे सगळं करत असताना तुम्ही खूप मोठं व्हावं अशी मनापासूनची इच्छा या खात्याचा मंत्री म्हणून माझी स्वतःची आहे. आणि म्हणून आपण अनेक निर्णय घेतले शिक्षण विभागासाठी. त्यातले महत्वाचे निर्णय हे शिक्षकांचे होते. शिक्षकांचे का? तर मुलांना शिक्षक शिकवत असतात आणि तुम्ही शिक्षकांच्या समस्या दूर केल्या तर मुलांना चांगलं शिक्षण ते देऊ शकतात. आणि म्हणून आपण बघा की टप्पा अनुदानावर आपण जवळजवळ 60,000 शिक्षकांना टप्पा अनुदानावर आणतोय. जवळजवळ 1100 कोटी रुपये आपण त्याच्यावर खर्च करतोय. नवीन 30,000 मुलांची भरती ही आपण होऊ घातलेली आहे. त्याच्यामुळे शिक्षकांची जी पदं आहेत ती भरली जातील. आपण लवकरच कला आणि क्रीडा शिक्षकांचा प्रस्ताव सुद्धा तयार केलेला आहे की प्रत्येक जे केंद्र असेल, या केंद्रावर एक कला आणि एक क्रीडा शिक्षक असेल. आपण त्याच्यामुळे मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार आहे. आपण या वर्षीपासून येत्या जून पासून सेलिब्रिटी स्कूल नावाची संकल्पना राबवतोय. सेलिब्रिटी स्कूल म्हणजे काय आहे की भारतातला सर्वोत्कृष्ट गायिका ही तुम्हाला ऑनलाईन शिकवेल. आणि तुमच्यापैकी जी मुलं कॉम्पिटिशन मध्ये पहिली येतील त्यांना त्या गायिकेला भेटायची संधी मिळेल, त्याला त्या गायकाला भेटायची संधी मिळेल. जगातला भारतातला जो सर्वोत्कृष्ट नाटककार असेल तो तुम्हाला नाटकामध्ये कसा सहभाग व्हायचा हे शिकवेल. त्याच्यानंतर भारतातला सर्वोत्कृष्ट वक्तृत्व असलेला जी महनीय व्यक्ती आहे ती तुम्हाला उत्कृष्ट वक्तृत्व कसं याच्याबद्दल शिकवेल. आणि म्हणून तुम्हाला 2 गोष्टी सांगायच्या आहेत, विशेषतः मुलांना सांगायच्या आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये कमीपणा मानू नका. परदेशामधले विद्यार्थी असतात, त्यांच्या शाळेला सुट्टी पडली की ते शेजाऱ्याच्या घरी जातात आणि त्यांना विचारतात तुमचं लॉन मोविंग करून द्यायचंय का, तुमच्या घराची सफाई करून द्यायची आहे का. फुकट करून देत नाही, त्याच्याबद्दल पैसे घेतात आणि ते पैसे आपला पॉकेट मनी म्हणून ते वापरतात. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही गोष्ट करण्यामध्ये कमीपणा आहे, ती गोष्ट करण्यामध्ये कमीपणा असं कधीही समजू नका. तुम्ही स्टिचिंग जरी शिकला तरी तुम्ही उत्कृष्ट फॅशन डिझायनर होऊ शकता. तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट शिकला तरी तुम्ही उत्कृष्ट शेफ होऊ शकता. एका इलेक्ट्रिशियनचा पगार हा भारतामध्ये 40,000 रुपये दर महिन्याला असतो आणि तोच जर्मनीला दर दिवसाला 40,000 रुपये असतो. हा फरक आहे. आणि एवढी टंचाई ही मॅन पॉवरची जगभरामध्ये आहे. जपान सारख्या देशामध्ये
त्यांची पॉप्युलेशन तर एवढी एजिंग पॉप्युलेशन आहे, त्यांना सर्वात जास्त नर्सेस पाहिजेत, परंतु त्यांना जापनीज बोलता आलं पाहिजे. जर्मनीला सगळ्यात जास्त नर्सेस पाहिजेत, परंतु त्यांना जर्मन बोलता आलं पाहिजे. आणि म्हणून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जगामध्ये इंग्रजी ही एकमेव भाषा नाही. पुढच्या काळामध्ये तुम्हाला ज्या मुलांना जर्मनीला जायचं आहे जर्मन शिकवलं जाईल, ज्याला फ्रान्समध्ये जायचं आहे फ्रेंच शिकवली जाईल, परंतु तुम्ही स्वतःचं करिअर बनवलं पाहिजे. प्रत्येक मुलगा डॉक्टर, प्रत्येक मुलगा इंजिनियर, प्रत्येक मुलगा चार्टर्ड अकाउंटंट, प्रत्येक मुलगा आर्किटेक्ट बनू शकत नाही. त्यांनी आपल्या आयुष्यामधलं ध्येय ठरवलं पाहिजे. मला वैमानिक व्हायचं तर मी वैमानिकाचीच लाईन घेतलं पाहिजे, मी एरोनॉटिक्स मध्ये गेलं पाहिजे. आपल्या ध्येय ठरवत असताना मुलांची जी सायकोमेट्रिक टेस्ट असते ती सुद्धा आपण आता 6व्या वर्षापासून सुरू करतोय. मुलांना एकदम तरुण वयामध्ये सकाळी उठले तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होत असतो. आणि म्हणून शासनाने एक निर्णय घेतला की याच्या पुढच्या काळामध्ये 4थी पर्यंतचे सर्व विद्यार्थी असतील यांना सकाळी 9च्या पूर्वी शाळेमध्ये सुरू करतात. आणि अशा रीतीने अनेक निर्णय घेत असताना अत्यंत महत्वाचा जो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे त्या मी मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि माझी शाळा सुंदर शाळा हे एक अभियान आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी विशेषतः तुम्हा विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेलं आहे. तुमची शाळा सुंदर केली पाहिजे, त्याचा परिसर सुंदर केला पाहिजे आणि त्याच्याबरोबर आधुनिक टेक्नॉलॉजी सुद्धा ही मुलांना मिळाली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी जी कॉम्पिटिशन ठेवली आहे त्याच्यामध्ये शाळांना 11 लाखापासून 51 लाखापर्यंतची बक्षिसं दिली जातील. परंतु मुलांनो, तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदयांनी 2 कोटी पत्र तुम्हाला पाठवलेली आहेत. आणि ही 2 कोटी जी पत्र आहेत ही पत्र तुम्ही तुमच्या पालकांना वाचून दाखवायची आहे. आणि पालकांच्या बरोबर तुमचा एक सेल्फी काढायचा आहे आणि तुम्ही एक त्याच्याबरोबर एक स्लोगन लिहायची आहे. ज्या मुलाची स्लोगन सर्वोत्कृष्ट असेल त्यांना मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटायची संधी मिळणार आहे. तुम्हाला, तुमच्या पालकांना, तुमच्या क्लास टीचरना. आणि असे मुख्यमंत्री आजपर्यंत महाराष्ट्राला मिळालेले नव्हते की ज्यांना वाटतं की गरीबातल्या गरीब मुलाला सुद्धा चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून सर्व मुलांना आता ड्रेस दिले जातात, सर्व मुलांना वह्या फुकट दिल्या जातात, तुमच्या पुस्तकाचा बोजा कमी करण्यात आलेला आहे, तुम्हाला शूज सॉक्स दिले जातात. असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ज्या राज्याला लाभलेले आहेत त्यांच्या हस्ते आजचं उद्घाटन होणं ही फार मोठी उपलब्धी आहे असं मी समजतो. आज सावंतवाडीला पाण्याची टंचाई होती, मुख्यमंत्री महोदयांनी 55 कोटी रुपये या शहरासाठी मंजूर केले. त्या योजनेचं आपल्याला उद्घाटन करायचं आहे. शहराच्या शेजारी माझगावचा तलाव आहे ज्याच्यामधून माझगावला पिण्याचं पाणी मिळणार आहे. सावंतवाडी शहराला सुद्धा पुढच्या काळामध्ये टंचाई भासली तर त्याचा उपयोग होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की आता जो नवीन तलाव आपल्याला मुख्यमंत्री महोदय मंजूर करून देणार आहेत तो तलाव जो आहे तो तलाव आपली ज्या ठिकाणी केसरीची जुनी 100-150 वर्षापूर्वीची पाणी पुरवठा योजना आहे त्याच्या वर आहे. आणि त्याच्यामुळे तो तलाव पूर्ण झाल्यानंतर तिथलं पाणी सुद्धा सावंतवाडी शहराला वापरता येणार आहे. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री जे आपल्याला हे सगळं देत आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करावं, पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन करावं आणि या ठिकाणी आपल्या धरणाचं सुद्धा उद्घाटन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं. मुख्यमंत्री कार्यालयातील महोदयांना विनंती आहे की आपण साहेबांचा कॅमेरा थोडा टिल्ट करा. या ठिकाणी उद्घाटन सुरू होतंय. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आजच्या विज्ञान प्रदर्शन सोहळ्याचं म्हणजेच 51वे बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सोहळ्याचा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या उद्घाटनाला प्रतिसाद देऊया. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 51व्या राज्यस्तरीय बाल विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन केलेलं आहे आपल्या शुभ हस्ते. त्याचबरोबर
या ठिकाणी एकूण 3 भूमिपूजन सोहळे आहेत, माफ करा 3 उद्घाटन सोहळे आहेत. त्यामध्ये दुसऱ्या उद्घाटन सोहळ्याला आपण सुरुवात करत आहोत. माननीय मंत्री महोदय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना या ठिकाणी उद्घाटन करण्याची मी विनंती करतोय की त्यांनी भूमिपूजन सोहळ्याचं या ठिकाणी उद्घाटन करावं. सावंतवाडीच्या नळ पाणी योजनेचा हा शुभारंभ सावंतवाडीकरांसाठी अतिशय आनंदाची ही बातमी आहे. माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी हे उद्घाटन आपल्या शुभ हस्ते केलेलं आहे आणि आता तिसरं उद्घाटन अर्थात माझगाव धरणाचं ऑनलाईन पद्धतीनं आपले मुख्यमंत्री साहेब उद्घाटन करतात. मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी ऑनलाईन पद्धतीने या माझगाव धरणाच्या भूमिपूजन सोहळ्याचं उद्घाटन करावं. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. धन्यवाद. आम्ही सर्व सिंधुदुर्गवासीय सावंतवाडीकर आपण आज धन्यवाद देतो. आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री महोदय आपल्या कामातून वेळ काढून आज या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला उद्बोधित करावं. त्याचबरोबर अजून एक टेक्निकल टीमला सूचना आहे की आपण थोडासा कॅमेरा टिल्ट करावा जेणेकरून साहेब अगदी स्क्रीनवर मिडलला दिसतील. ऑफिसमधील टेक्निकल टीम माननीय मंत्री महोदयांच्या ऑफिसमधील टेक्निकल टीमला मुख्यमंत्री महोदयांच्या टेक्निकल टीमला विनंती आहे की आपण थोडासा कॅमेरा टिल्ट करावा जेणेकरून साहेब स्क्रीनवर व्यवस्थित पाहायला मिळतील. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी सर्वांच्या वतीनं विनंती करते त्यांनी आम्हाला उद्बोधित करावं. मला विनंती आहे, आवाज इथपर्यंत पोहोचत नाहीये. टेक्निकल टीमला सूचना आहे की साहेबांचा आवाज पोहोचण्यासाठी आपण सहकार्य करावं. मुख्यमंत्री कार्यालयाला विनंती आहे टेक्निक विभागाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. साहेब मुख्यमंत्री कार्यालयामध्ये विनंती आहे, आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचतो का? प्लीज जरा हॅलो म्हणा. तिथं आमचा आवाज पोहोचत असेल तर कृपया हॅलो म्हणा आणि तुमचाही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करा.
हॅलो. मुख्यमंत्री कार्यालयातील टेक्निकल विभागाला विनंती आहे की आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय की नाही याची कृपया आम्हाला माहिती द्यावी. हॅलो. कृपया पुन्हा एकदा मुख्यमंत्री कार्यालयाला आम्ही विनंती करतोय, तिथून हॅलो म्हणा, म्हणजे आमच्यापर्यंत तुमचा आवाज पोहोचतोय की नाही ते समजेल आणि आमचाही आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही ते समजेल. आवाज पोचत नाहीये. हा साहेब, तिकडचा आवाज इकडे पोहोचत नाहीये. मुख्यमंत्री कार्यालयातील आवाज यापर्यंत पोहोचत नाही, इथपर्यंत पोहोचत नाही. साहेब, पुन्हा एकदा टेक्निकल टीमला विचारणा केली जाते. मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आमचा आवाज पोहोचतोय याची फक्त खातरजमा करायची होती. आणि अजूनही आम्हाला कार्यालयातून म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयातून आमच्यापर्यंत मात्र आवाज काही पोहोचत नाहीये. हॅलो. हॅलो. साहेब, आपण बोलायला हरकत नाहीये. हा, बोलायला हरकत. हो हो, तसंच केलंय, तसंच केलंय. ओके ओके, बोला सर. हॅलो, स्पीकर माईकला अटॅच केलेला आहे, बोलायला हरकत नाही. आवाज येतोय? हो, येतोय. मग बोलू ते डायरेक्ट ऑडिओ येत फक्त आहे ना. व्हिडिओ असतोय. ओके, ठीक आहे. चला, केसरकर मी बोलतो. हा, बोला. गेलाय
राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन व सावंतवाडी नगर परिषदेचे सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचा मृद व जलसंधारण विभागाच्या लघु पाटबंधारे योजना माजगाव तालुका सावंतवाडी या योजनेचा ऑनलाईन भूमिपूजन आहे. या प्रसंगी उपस्थित ऑनलाईन असलेले केंद्रीय मंत्री राणेसाहेब, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, ऑनलाईन असलेले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, संचालक पुणे रेखावार किशोर तावडे, जिल्हाधिकारी मकरंद देशमुख, सीओ कृष्णकुमार पाटील, संचालक बालभारती, महेश पानकर, संचालक या योजनेचे, श्रीमती राधा अंतरी, संचालक राज्य विज्ञान संस्था, अशोक दळवी जिल्हा प्रमुख, नीता काटकर महिला आघाडीच्या आपल्या प्रमुख, अच्युत भोसले, महेश सोटे, Recording in progress. सर्व मान्यवर, राजेंद्र कांबळे आणि उपस्थित सर्व मान्यवर. राज्यस्तरीय आवाज येतोय माझा तुम्हाला? हो येतोय. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन व विविध विकास कामांचं भूमिपूजन आज संपन्न झालं असं मी जाहीर करतो. सावंतवाडी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांचे मी मनापासून स्वागत करतो. आधुनिक भारत घडवण्यासाठी विज्ञान हा महत्वाचा घटक आहे. जगभरातील अनेक देश आपल्या वैज्ञानिक प्रगतीच्या जोरावर विकासाच्या मार्गावर अग्रेसर आहेत. भारतही विज्ञानाच्या बळावर विविध क्षेत्रात आत्मनिर्भर होत आहे. याचा देखील आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. अज्ञानाच्या अंधकाराच्या तोडून देण्या विज्ञानाची कास धरावी असं आपण म्हणतो. विद्यार्थ्यांनी जगाची बदलत्या काळाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरावी आणि खऱ्या अर्थाने आज ही काळाची आणि समाजाची गरज आहे. प्रगतीच्या वाटेवर पाऊल टाकावे, विज्ञानाची कास धरावी आणि त्यातून भविष्य घडवावे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा, वाचन करावं, संशोधन करावं, चंद्रावर जाण्याचं स्वप्न पाहावं आणि शेतीतील प्रयोगांशी स्वतःला जोडून घ्यावं. तसं आपण चंद्रावर चांद्रयान उतरवण्याचा मोठा आपला अभिमानास्पद असा जो काही मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अभियान झालं त्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहोत. खरं म्हणजे आज नवा भारत, आधुनिक भारत जो आपल्याला घडवायचा आहे तो आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विज्ञानाचं महत्व ओळखून विज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन दिलंय, संशोधनाला संधी दिली, नव्या पिढीला त्यांच्या स्वप्नांना पंख दिले. त्याचा परिणाम आज दिसून येतोय. आज त्यातूनच अभिमानास्पद असं होतं. म्हणून बघा तुम्ही म्हणाल आपला देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा पहिला देश ठरलाय. याचा सगळ्यांना जाणतो. कोविड उपचारावर लस बनवणाऱ्या मोजक्या देशांमध्ये आपण आपलं स्थान प्राप्त करू शकलो. विज्ञान क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कामगिरी आपला देश सातत्याने करतोय. देशाच्या विकासात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या विज्ञानाची बोली विद्यार्थ्यांना लागावी यासाठी त्यांच्या बुद्धीला चालना देणारं विज्ञान प्रदर्शनासारखे उपक्रम आवश्यक असतात. सावंतवाडी येथे आयोजित उपक्रमाबद्दल शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि त्यांच्या विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय आवश्यक आपल्या मुलांसाठी शाळेतल्या एक असा उपक्रम सिंधुदुर्गात सुरू केला, सावंतवाडीत सुरू केला. याचा सगळ्यांना अतिशय आनंद आहे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. कारण स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे, सगळं आहे. बदलतोय, काळ बदलतोय, काळानुरूप आपल्याला आणि म्हणून ही गरज ओळखून विविध उपक्रमातून
शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवण्यासाठी सर्वांना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे. शासन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत आहे. यासाठी राज्यात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यात येत आहे. या धोरणात मातृभाषेत शिक्षणावर भर देण्यात आला आहे. नव्या शैक्षणिक धोरणातून विज्ञान, कौशल्य शिक्षण, मातृभाषेचे धडे गिरवता येतील. त्याला आपली जपता येईल, आपली संस्कृती जपता येईल, आपली परंपरा जपता येईल. आणि म्हणून मुलांच्या शाळेच्या वेळा, शिक्षणाच्या पद्धतीत आमूलाग्र बदल घडून येईल. मुलांच्या पाठीवरील दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी पुस्तकांमध्ये सरावाची स्वरूपाने दिली आहे. हे नवीन एक सुरुवात आपण केली आहे. शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 8वी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट आणि सॉक्स देण्याचा देखील निर्णय आपल्या शिक्षण मंत्री महोदयांनी घेतलाय. त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत 5 पट वाढ करून आता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना 5,000 तर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना 5,500 रुपये शिष्यवृत्ती दिली जाणार. विद्यार्थ्यांना शेतीचं ज्ञान मिळावं आणि शेतीचं महत्व समजावं यासाठी शेती हा विषय शिकवण्यात येणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारत देश आपला शेतीप्रधान देश आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील कृषी विभागाला अतिशय मोठं प्राधान्य दिलंय. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत, त्यांचं डबल इन्कम व्हावं, पारंपरिक शेतीला आधुनिक शेती जोड मिळावी यासाठी शेतकऱ्यांना देखील काही योजना वर्षाला त्यांना 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याला सांगतो, आपले सरकार हे देशातलं पहिलं सरकार आहे की केंद्र सरकारच्या मोदी साहेबांच्या योजनेमध्ये आणखी 6,000 रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतील असा देखील आपला निर्णय झालेला आहे. मानसिक विकासासाठी वाचन करणं गरजेचं आहे. यासाठी रीड महाराष्ट्र उपक्रमाबरोबरच ग्रंथालयांची संख्या वाढवण्यात येणार. आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाबरोबर सुवर्ण जयंती, त्याचबरोबर आज मी एवढं सांगेन की शालेय शिक्षण मंत्री आपले केसरकर हे अतिशय या विभागामध्ये नवीन नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम असेल, नाविन्यपूर्ण म्हणजे मॉडेल शाळा असतील, त्याचं अपग्रेडेशन असेल, तिथलं वातावरण असेल, शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, चांगल्या इमारती असतील यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शासकीय शाळा इतर शाळांच्या स्पर्धेमध्ये कुठे मागे राहू नये यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. मध्ये त्यांनी कुठे जर्मनी मध्ये कुठे एमओई केला करार, बरोबर आहे केसरकर. जर्मनीमध्ये 4 लाख मुलं आज आपली जर्मनीमध्ये त्यांना जाता येईल, शिक्षण जर्मन भाषा शिकता येईल आणि त्याचा प्लेसमेंटसाठी उपयोग होईल अशा प्रकारचा देखील केसरकर नेहमी प्रयत्न करतात. मराठी भाषा हा विषय जो आहे त्यांच्याकडे त्यांनी अतिशय सिरियसली घेतलाय. विश्व जगभरातले मराठी बांधव भगिनी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतला. 2 अधिवेशनं झाली आणि म्हणून अतिशय आवाज येतोय त्यांना बरोबर येतोय, आवाज येतोय. तर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल शैक्षणिक क्षेत्रामध्ये शेवटी आपल्या सरकारने आरोग्य, शिक्षण, कृषी, पायाभूत सुविधा, पर्यावरण याला महत्व दिलेलं आहे आणि शिक्षणाला आपण नंबर 1चं महत्व देतोय. आणि म्हणून यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आज काही जिल्ह्यांमध्ये मॉडेल स्कूलचं निर्मितीचं काम सुरू झालेलं आहे. अनेक जिल्हाधिकारी त्यामध्ये काम करतायत. याचं उदाहरण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. सांगली, सातारा जिल्हा असेल त्या ठिकाणी आपण पाहतोय मुंबईमध्ये केसरकर स्वतः मुंबई महापालिकेबरोबर बोलून प्रत्येक शाळेमध्ये मुंबई महापालिकेच्या स्किल डेव्हलपमेंट सेंटर त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. ठाण्यामध्ये आपण सुरू केलेले आहेत. आणि त्यामुळे असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे. मुलांना त्या स्पर्धेमध्ये पुढे जाता आलं पाहिजे यासाठी आपलं सरकार काम करतंय. आज याच्या बरोबरीने
सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचं भूमिपूजन देखील झालं. राज्यातील शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या माध्यमातून स्वच्छता, पाणी पुरवठा अशा महत्वाच्या गोष्टींसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. आणि म्हणून आपली शहरं स्वच्छ आणि सुंदर व्हावी यासाठी आपण संपूर्ण राज्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान सुरू केलंय. याद्वारे शहरामध्ये रस्ते चांगले स्वच्छ करणे, फुटपाथ स्वच्छ करणे, त्यातलं डेब्रिज काढणं, माती काढणं, त्याचबरोबर त्यावर असलेली धूळ जी पाण्याने धुवून काढणं, म्हणजे जे पिण्याच्या पाण्याने नाही रिसायकल वॉटरने धुवून काढणं, हे पहिल्यांदा घडतंय. मुंबई आणि आसपासच्या शहरामध्ये हळूहळू आपल्याकडे देखील त्या योजना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू होतील, जेणेकरून प्रदूषण कमी होईल, या ठिकाणी लोकांना मोकळा श्वास घेता येईल आणि आपल्या शहरामध्ये एक अटॅचमेंट तयार होईल. जिथं कचरा असतो तिथं लोक कचरा टाकतात, जिथं माती असते, डेब्रिज असतो तिथं लोक डेब्रिज टाकतात. पण हे सगळे जे काय स्वच्छता मोहिमेमध्ये हे रस्ते धुवून काढणे, धूळ साफ करणे, पाण्याने सगळे स्वच्छ करणं, त्याचबरोबर विविध चौक आहेत त्याचं ब्युटिफिकेशन करणं, भिंतींचं सुशोभीकरण करणं, ग्रीन कव्हर मोठ्या प्रमाणावर तयार करणं, अर्बन फॉरेस्ट तयार करणं. जंगल तर आहे, परंतु शहरामध्ये एक ऑक्सिजन पार्क तयार करणं, ग्रीन पार्कच्या माध्यमातून, ऑक्सिजन पार्कच्या माध्यमातून यावर देखील सरकार काम करते. आणि म्हणून यामध्ये अर्बन फॉरेस्टची निर्मिती असेल, ग्रीन बेल्ट तयार करणे असेल, या सगळ्या गोष्टींवर लक्ष सरकार देत आहे. स्वच्छतेसोबत हिरवीगार शहरं घडवणाऱ्या या मोहिमेचं महत्व ओळखून या जनतेचा सहभाग वाढला पाहिजे, यासाठी एक मुवमेंट तयार झाली पाहिजे, एक लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे, यासाठी देखील सरकार प्रयत्न करत आहे. आणि म्हणून या मोहिमेला जन चळवळीचं स्वरूप हळूहळू प्राप्त होताना दिसतंय, याचा मला आनंद आहे. तसेच आज माझगाव येथील लघु पाटबंधारे योजनेचे भूमिपूजन देखील झाले. आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पावसाचं पाणी अडवून येथील शेतकऱ्यांच्या उपयोगात आणण्यासाठी अशा प्रकारचे छोटे बंधारे वरदान ठरू शकतात. आणि म्हणून माझगाव येथे होणाऱ्या या बंधाऱ्यामुळे जलसंवर्धनाच्या कामाला चालना मिळेल. आणि जलसंवर्धन म्हणजे जल शिवा योजना जी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात होतो तेव्हा सुरू केली, परंतु सरकार बदलल्यानंतर ती योजना बंद करून टाकली. पण आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा आपण ती योजना सुरू केली. जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणावर आपण राबवतोय. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही संकल्पना आपण वाढीत लावतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होईल, शेतीला फायदा होईल, भूजल पातळी त्यामध्ये वाढीस मदत होईल. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत या योजना, आणि त्याचबरोबर आपल्याला कोकणवासियांना, केसरकरांना माहित आहे, आपले रवींद्र चव्हाणांना देखील माहित आहे की आपण मुंबई म्हणजे अलिबाग, वसई विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर आपण करतोय. आणि तो तसा पुढे सिंधुदुर्गापर्यंत ग्रीनफील्ड हायवे, ऍक्सेस कंट्रोल हायवे जसा आता नागपूर मुंबई, मुंबई पुणे केलाय तसाच आपण करणार आहोत, जेणेकरून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल. पोटेन्शियल खूप आहे, पर्यटनाला चालना आहे, चालना मिळाली पाहिजे, कारण आपल्याकडे 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. आणि म्हणून हे देखील आपण करतोय. त्याचबरोबर आपण कोकण कृषी विकास, कोकण कृषी विकास नाही, कोकण विकास क्षेत्र प्राधिकरण आपण MMRDA च्या धर्तीवर ते फॉर्म केलं, त्याची निर्मिती केली आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण MMRDA मध्ये सिडको, MIDC या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणामध्ये अशा लोकांना घेऊन या ठिकाणी जसे आता आज छोटे बंधारे आपण करतोय, असे छोटे छोटे बंधारे कोकणामध्ये जे वाहून जाणारं पाणी अडवून शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळाला पाहिजे, यासाठी आपण ते करतोय. छोट्या मोठ्या कनेक्टिव्हिटी रस्त्यांच्या आहेत, अनेक असे छोटे प्रकल्प आहेत, मध्यम प्रकल्प आहेत. या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने त्या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून करू. अशा प्रयत्नातून संपूर्ण राज्याला पाणीदार करण्यासाठी जलयुक्त शिवार योजना 2 टप्पा 2 आपण राबवतोय. यातून पुन्हा गावागावामध्ये जनक्रांती होईल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून सावंतवाडी येथे आज होणाऱ्या सोहळ्यात शिक्षण, शहर विकास, जलसंवर्धन अशा विविध विभागांची
संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकाच वेळी किती आघाड्यांवर शासन यशस्वीपणे काम करत आहे याचा हा पुरावा आहे. हा शासन आपल्या जारीचा उपक्रम आपल्याला देखील माहित आहे किती लोकप्रिय आहे. आणि म्हणून राज्याच्या सर्वांगीण विकासाबद्दल केवळ आपण बोलत नाही तर तो घडवण्यासाठी योग्य दिशेने आमचं काम सुरू आहे. आणि म्हणून आपल्याला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची देखील भक्कम साथ लाभलेली आहे. आपला कुठलाही प्रस्ताव कधीही तो त्याच्यामध्ये एकही पैशाची कपात न करता मंजूर केला जातो. कारण शेवटी हे डबल इंजिन सरकार आहे, वेगवान सरकार आहे, गतिमान सरकार आहे. निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. धाडसी निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून या जनतेला आपल्याला मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी देशाला काय दिलं या भूमिकेतून आपण काम करतो आहोत. त्यामुळे आज केसरकरांना मी धन्यवाद देतो. त्यांनी अशा छोट्या छोट्या या पावलातून समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी जे जे काही आपण शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय त्यासाठी आपलं सरकार सज्ज आणि समर्थ आहे अशी ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आम्ही सर्व आपले ऋणी आहोत. आपण आपला वेळ काढून या ठिकाणी आलात, आम्हाला उद्बोधित केलं त्याबद्दल आम्ही सिंधुदुर्गवासी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आम्ही सर्व आपले ऋणी आहोत. आपण आपला वेळ काढून या ठिकाणी आलात, आम्हाला उद्बोधित केलं त्याबद्दल आम्ही सिंधुदुर्गवासी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर आपण आभार प्रदर्शनाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी एक महत्वाचा सन्मान आम्ही या ठिकाणी करणार आहोत. 1-2 मिनिटांमध्ये ज्यांच्या संयुक्त विद्यमाने हा सगळा भोसले इंटरनॅशनल स्कूलचे आणि BKCचे म्हणजेच भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष माननीय अच्युतराव सावंत भोसले साहेब यांचा सन्मान सगळेच करू इच्छित आहेत. कारण त्यांच्यामुळेच हे सगळं साध्य होत आहे. होस्ट आहेत राज्य विज्ञान शिक्षण संस्थेकडून सन्मान. या ठिकाणी भोसले नॉलेज सिटीचे सर्व सन्माननीय अच्युत सावंत भोसले साहेब यांचा दीपक भाई केसरकर साहेब यांच्या हस्ते सत्कार होतोय. अतिशय मोलाचं योगदान या विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमामध्ये आपल्याला लाभलं. त्याचबरोबर शाल आणि श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे, त्यांना गौरवण्यात येत आहे. मागील कित्येक दिवस YBIS त्याचबरोबर पूर्ण BKCची टीम कार्यरत करण्यामध्ये मोलाचं योगदान असलेले सर्व सन्माननीय अच्युत सावंत भोसले साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन देखील या ठिकाणी गौरव करतोय. यानंतर यामध्येच आणखी एक कार्यक्रम आहे. संपर्क फाउंडेशन सिंधुदुर्ग मार्फत संपर्क स्मार्ट शाळा स्मार्ट ब्लॉक कार्यक्रमाचा शुभारंभही याचा औचित्य साधून माननीय शिक्षण मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते होत आहे. थँक्यू. संपर्क फाउंडेशन हे महाराष्ट्रामध्ये 2 वर्षापासून काम करत आहे आणि माननीय आपले दीपक केसरकर साहेबांच्या
त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपर्क फाउंडेशनने इथे 5 वर्षाचा एक MOU साईन केला आहे, ज्या अंतर्गत सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये 3 तालुक्यांमधल्या 150 शाळांना संपर्क TV डिव्हाइस हे प्राथमिक शिक्षणासाठी देण्यात आलेलं आहे. आणि त्यातलेच काही टीचर्स आपल्यासोबत इथे उपलब्ध आहेत. त्यांना मी विनंती करतो ते स्टेजवर यावे. आणि सरांना रिक्वेस्ट करतो की याचं जे ब्रॉशर आहे त्याचं अनविलिंग करावं. तर संपर्क स्मार्ट शाळा प्रोग्राम जो आहे तो प्राथमिक शिक्षणासाठी इथे राबवला जात आहे, ज्यामध्ये 1ली ते 5वीच्या मुलांना संपर्क TV डिव्हाइस देण्यात येणार. आणि ते प्रीलोडेड कॉन्टेंट आहे जे SCRT मार्फत आम्हाला जे कॉन्टेंट दिलं गेलंय आणि ते कॉन्टेंट पूर्णतः ऑफलाईन पद्धतीमध्ये वापरलं जाईल. हे डिव्हाइस नाव मॅडम नावा घ्या ना. यामध्ये ज्या शाळांना हे दिलं जात आहे त्याच्यामध्ये ZP स्कूल बांदा नंबर 1, उर्मिला मोरे या त्याच्या मुख्याध्यापिका आहेत. त्यानंतर ZP मोरगाव नंबर 1 दोडामार्ग ब्लॉक मध्ये भाग्यश्री कुबल या मुख्याध्यापिका आहेत. आणि श्री शिवाजी प्रगती प्राथमिक शाळा जिल्हा परिषद श्री कालिदास खानोलकर हे त्याचे मुख्याध्यापक आहेत वेंगुर्ला ब्लॉक. या 3 शाळांना हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दिलं जाणार आहे. सावंतवाडी देवसू शाळा. यानंतर आपण या संपूर्ण कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनाकडे वळतोय. मी शिक्षणाधिकारी माननीय कुडाळकर साहेबांना विनंती करते त्यांनी या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करावेत. 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सन 2023-24 सावंतवाडी या ठिकाणी संपन्न होत आहे. या विज्ञान प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत महाराष्ट्र राज्याचं विज्ञान प्रदर्शन हे मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक मोठमोठ्या शहरांच्या मध्ये हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं जात होतं. मात्र सुरुवातीलाच 50 वर्षानंतर हे विज्ञान प्रदर्शन आपल्या महाराष्ट्रातल्या कोकण भूमीमध्ये सिंधुदुर्ग नगरीत मधील सावंतवाडी तालुक्यातील सावंतवाडी शहरामध्ये आयोजित होत आहे. याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं ऑनलाईन स्वरूपाचे उपस्थित असणारे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी विज्ञान प्रदर्शनाबरोबरच नळ पाणी सुधार योजना माझगाव धरणाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न केलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक आभार. याचबरोबर